भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नमः परम कल्याण नमः परमोदय वासुदेवाय शांताय यदुनां पतये नमः। नमः परम कल्याण नमः परमोदय वासुदेवाय शांताय यदुनां पतये नमः। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धर्मधरः तत्र श्रीर्विजयोर्भूतिर्भुवानितिर्मतीर्मो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदु स्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। ॐ सच्चिदानन्दरूपाय विष्णोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। कुंडलिकावरदे शारद श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। श्री गुरु गोविंद महाराज की जय। श्री सद्गुरु केशवदत्त महाराज की जय। माऊली सद्गुरु श्री मधुसूदन महाराज की जय। सर्व संतन की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक व्यासांबरीश शुकशौनक भीष्मदार्भान् रुक्माङ्गदोद्धव विभीषण फाल्गुनादीन् पुण्यानि मानि परमभागवतान् नतोऽस्मि। वाग्विद्येति सरस्वतीति विदिता या लभ्यते पण्डितैः माहात्यादिदुःसुरासुरगणा यस्या समनुष्टं सुतं कर्पूरगीतिबिन्दुसुन्दरमुखीम् आनन्दसान्द्रान्तरां वन्दे तां जगदम्बिकां भगवतीं श्रीराजराजेश्वरीं। जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे। आता हृदय हे आपुले चौपाळनिया भले वनी बैसवू पाऊले श्री गुरूंची ते नमस्कारोनी आता। शांत आवाज वाढलाय.
आवाज वाढव माझा. सच्चिदानंद घन प्रभू परमात्मा भगवान श्री रुक्मिणी श्री पांडुरंगांचे चरणी साष्टांग दंडवत असे. सच्चिदानंद घन प्रभू परमात्मा भगवान गोपालकृष्णांचे चरणी साष्टांग दंडवत असून सच्चिदानंद घन प्रभू परमात्मा भगवान सिद्ध परमहंस श्री गुरु गोविंद महाराजांचे चरणी साष्टांग दंडवत असून माऊली केशवदत्त महाराज समसद्गुरुनाथांच्या चरणी अनंत कोटी साष्टांग दंडवत असून भगवान वेदव्यास भगवान शुकमहामुनी राजा परीक्षिती सूतमुनी शौनकादी ऋषी नारदादी संत विभूती प्रभूतींच्या चरणी साष्टांग दंडवत असो. विज्ञानाच्या माध्यमातून श्रवण करणाऱ्या समस्त साधकांचे ऋषीमुनींचे वैष्णवांचे ईश्वराच्या प्रेमी भक्तांचे समस्त चराचराचे चरणी साष्टांग दंडवत असो. अखिलांतर्यामी प्रभूला वंदना करून आजच्या दुसऱ्या दिवसाच्या प्रातःकालीन सेवेला प्रारंभ करूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. विदर्वाच स्वायंभुवसित मनोर्वंश परमसंमतः कथ्यतां भगवन् यत्र मैथुनैनैशिरे प्रजाभिरे प्रजाः. भगवान ब्रह्मदेवांनी हिरण्याच्या प्राप्तीतून हिरण्याच्या स्वरूपातून प्राप्त झालेलं ते पहिलं मानवीय जोडपं स्वयंभूवंश दुर्पराणी यांच्या साहाय्याने मैथुनी सृष्टीला प्रारंभ केला. या अध्यायामध्ये एक फार विलक्षण गोष्ट सांगितली. या ब्रह्मांडामधली अशी एकही प्रजोत्पत्तीची पुनरुत्पादनाची अवस्था नाही की ज्या ठिकाणी दोन जीव दोन तत्व एकत्र आल्याशिवाय कुठलंही सृष्टीचा विस्तार होत नाही. वृक्षवेली असतील, फुलं असतील, फळं असतील, पक्षी असतील, पशु असेल, मानव असेल किंवा कोणत्याही ठिकाणी कुठलीही गोष्ट असेल, मानवाला वापरण्यासाठी लागणाऱ्या निर्जीव गोष्टीसुद्धा या मैथुनी सृष्टीतून निर्माण झाल्या. बांधायचं घर असेल तर घरसुद्धा मैथुनी सृष्टीतून निर्माण झालं. अर्थात त्या ठिकाणी पण मेल फिमेल अशा खाचा झाल्या आणि एका विटेतून दुसरी विटेची खाच केल्यानंतर मग दोन विटा पुढे उभ्या राहतात, घर उभं राहतं. त्यावेळी चौकट करायची, तिथं खास तयार केली गेली. वाद्य करायची झाली तर या वाद्यांमध्ये सुद्धा वरचं कातडं वेगळं आहे, खालचं लाकडाचं काष्ठ जे काही आहे तो वेगळा आहे. प्रत्येक ठिकाणी इथे स्वरांच्या मध्ये सुद्धा स्वर वेगळे आहेत आणि त्याच्यासाठी उच्चार करणारे त्याच्यासाठी कार्य करणारी बटणं जी आहेत ती वेगवेगळी आहेत. एकही सृष्टीतलं घटक असं नाही की ज्या ठिकाणी दोन एकत्र आल्याशिवाय एखादी गोष्ट बनते. समुद्रामध्ये सुद्धा समुद्र आणि नद्या, आकाशामध्ये सुद्धा वाफ आणि मग धुलीकण हे दोघं एकत्र येतात. अखिल ब्रह्मांडामधले ही मैथिली सृष्टी ही भगवंताने घालून दिलेली मर्यादा आणि त्याच्यातून एकट्याकडून काहीही होणार नाही. दोघं एकत्र आल्यानंतर काय होऊ शकत नाही अशी एकही गोष्ट नाही. माणसामध्ये पण प्रत्येकामध्ये पण दोन, मन दिलेलं आहे आणि चित्त दिलेलं आहे. मन आणि चित्ताचा जोपर्यंत संयोग होत नाही तोपर्यंत कृती होतच नाही. चित्ताला सहाय्यभूत बुद्धी असते आणि बुद्धीला सहाय्यभूत इंद्रिय असतात. म्हणजे सगळ्यांचं प्रेरक मन आहे. त्या मनाच्या प्रेरणेशिवाय यातलं काहीही होत नाही. देवाने मानवाला हात पण दोन दिले, दोन्ही हातांनी मिळून काम करायचं आहे. वाद्य वाजवायचं असो, कुठली कला असो, लिखाणाचं काम असो, लिहिताना सुद्धा मनुष्य जर एका उजव्या किंवा डाव्या हाताने लिहित असेल तर तो दुसरा हात त्या कागदावरती ठेवतो, त्याच्याशिवाय त्याला लिहिता येत नाही. भोजन करताना सुद्धा त्याला द्वैताचा उपयोग करून घ्यावा लागतो.
ही सृष्टीच भगवंताने अशी तयार केली. म्हणून मी म्हणतो की सजीव असो किंवा निर्जीव असो, ह्या सगळ्याच्याकडे म्हणून ते म्हटले की मैथुने नै धीरे प्रजा. ही मैथुन धर्माने प्रजेची वृद्धी झाली. आणि विदुरांनी हाच प्रश्न विचारला की मैथुन धर्माने प्रजेची वृद्धी कशी झाली, हे मला ऐकण्याची उत्सुकता आहे. त्या ब्रह्मांडामध्ये, अखिल जगतामध्ये, हा ज्याला आपण इंग्रजीमध्ये मेल फिमेल शब्द वापरतो, त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडत असतात. आपल्याला आश्चर्य वाटेल, लिखाण करायचं पेन आहे, त्या पेनामध्ये पण दोन गोष्टी आहेत. पूर्वीच्या काही शाईचं पेन होतं तर जीभ वेगळी असायची आणि निप वेगळा असायचा. आज जर आपण बॉलपेन लिहितो तर बॉलपेनची काडी वेगळी असते आणि पुढचा बॉल वेगळा असतो. त्याच्याशिवाय लिहिता पण येत नाही. ब्रह्मांडामध्ये अनेक गोष्टी भगवंतांनी केलेल्या आहेत. तुम्ही विचार करायला जाल तर प्रत्येक वेळेला तुम्हाला याच्यामध्ये नाविन्य सापडेल. ही भगवंतांची सृष्टीची रचना आहे. त्या सृष्टीच्या रचनेमध्ये भगवान परमात्मा सांगतात की अशी जोडी करा आणि मग तुम्ही पुढे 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 चालत राहा. 2 पायांनी एक चालणे, 2 डोळ्यांनी एक पाहणे, 2 हातांनी एक काम करणे, 2 कानांनी एक ऐकणे, 2 ओठांनी एक बोलणे, 2 नासिका छिद्रातून एक श्वास घेणे. हे भगवंताने सर्व गोष्टी या अशा तऱ्हेने जोडल्या. त्या ह्याच्यातून माणसाला काम, कार्य आणि काळ तिन्हीवरती विजय मिळवता आला, जगताला विजय मिळवता आला. आणि ब्रह्मदेवाच्या सृष्टीमधल्याचे काम, कार्य आणि काळ आहे हे एकत्र येण्यासाठी या संबंध एकरूपतेची अत्यंत गरज आहे. पुढे काय घडलं, त्यावेळेला विचारणा केली विदुरांनी की प्रियोव्रतस्तौतानपादौ सुतौ स्वायंभुवस्य वै यथा धर्मं जुगपतु सप्तद्वीपावतीं महिम. स्वयंभू मनुचा पुत्र प्रियव्रत आणि उत्तानपाद यांनी सप्तद्वीपांनी वेढलेल्या पृथ्वीचं पालन केलं. त्यांनी देववती नावाची कन्या, तिचं प्रजापती कर्दमांशी तिचा विवाह झाला. ह्या सगळ्या गोष्टी मी ऐकून आहे आणि त्या मला सगळ्या समजून घेण्याची अत्यंत उत्सुकता आहे. म्हणजे जरी ती 2 मुलं आणि 3 मुली होत्या, त्या 2 मुलांच्यापैकी प्रियव्रत आणि उत्तानपाद, प्रियव्रत सगळ्यात मोठा, उत्तानपाद नंतरचा. देवहूतीच्या आधी आकुती होती, आकुती मग देवहूती मग प्रसूती. पण तरीही विचारणा बाकी केली ती प्रियव्रताची नाही की उत्तानपादाची, विचारणा केली देवहूतीची. देवहूती जी देवांना आपल्याकडे ओढून घेते, देवाला आपल्या पोटी गर्भामध्ये जन्म घेण्यासाठी म्हणून प्रवृत्त करते, ती देवहूती. तिचा कर्दम मुनींच्याबरोबर विवाह झाला अशी कथा मी ऐकली. आधी मला ती कथा सांगा. कारण सांगितलं की आता ती कथा मला ऐकण्याची इच्छा आहे. त्याचबरोबर भगवान ऋषी जे ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत, ते या मनुच्या कन्याचं आकुती, देवहूतीतली आकुतीचा विवाह ऋषी नामक ऋषींबरोबर झाला. ते प्रजापती होते. तर ती पण कथा मला ऐकायची आहे. जेव्हा विचारलं त्यावेळेला मैत्रेय मुनी या दिव्य कथा सांगतात. कथेला पुढे जाण्याच्या आधी आपण पुन्हा एकदा एक क्षणभर कालच्या प्रसंगातला एक वाक्य ऐकूया की हे सगळं का सांगितलं. प्रश्न असा निर्माण झाला होता, विदुराने प्रश्न असा विचारला होता की पंचमहाभूताच्या भौतिक शरीरामध्ये आत्मा प्रवेश करतो कुठून, तो शरीरात राहतो कुठे आणि तो कार्य करतो कसा, या प्रश्नावरती ही सगळी चर्चा सुरू झालेली आहे. अजून ह्या प्रश्नापर्यंत महाराज पोचलेले नाहीत, म्हणजे मैत्रेय मुनी पोचलेले नाहीत. पण त्याच्या आधीच्या ज्या उत्सुकता आहेत, सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, त्या सांगतात. त्याला एकाग्रतेने श्रवण करावं अशी कथेला प्रारंभ होतो. आणि मग सांगतात की कर्दमांची कथा. भगवान परमात्म्यांनी ही सृष्टी उत्पन्न केली. त्या सृष्टीचे ब्रह्मदेवाच्या ऋषीसृष्टीमधले एक ऋषी जे आहेत ते कर्दम. त्या कर्दम ऋषी जे आहेत त्या कर्दम ऋषींना ब्रह्मदेवाने सांगितलं की तुम्ही आता प्रजोत्पत्ती करा आणि प्रजोत्पत्ती करून हे वंश वाढवा आणि हा सगळीकडे मानव जातीचा विस्तार करा. प्रजापती
कर्दमांनी होय म्हणून वंदन केलं की करतो. पण कर्दमांनी हा विचार केला की जरी पित्यांनी आज्ञा केली होती की मला संसार कर, तरी ही संसाराला लागणाऱ्या गोष्टी जुळवायची गोष्ट माझी जबाबदारी आहे. पुष्कळ वडील म्हणतात की मुला लग्न कर, मुला लग्न कर, पण आपल्या पत्नीला गजा आणून द्यायचं झालं तर काय 10 रुपये वडिलांकडे मागणार आहे? त्यासाठी स्वतःच काहीतरी करावं लागतं, हालचाल करावी लागते. आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी, संसार वाढवण्यासाठी, त्यासाठी लागणाऱ्या गोष्टींची पूर्तता स्वतःलाच करावी लागते. त्याने आधी विचार केला की सृष्टी काय आहे, त्यातलं काय प्राप्तव्य आहे, काय मिळतं, काय केलं पाहिजे, हा सगळा विचार आपण करूया. आणि मग त्यात पश्चात लग्न वगैरे करू, त्यात पश्चात पुढे जाऊ. आपण म्हणतो आधी सेटल होऊ द्या, मला स्वतःचं काहीतरी होऊ द्या, एखाद्या माझा छोटासा काय ना ब्लॉक असायचा आणि एक रूम तर माझी असावी, सगळ्या गोष्टी असू देत, मग मी लग्नाचा विचार करेन. तर हे झाल्यानंतर कर्दमांनी तपाला सुरुवात केली. त्यावेळेला सत्ययुग होतं, माणसाला आयुष्य भरपूर होतं. कर्दम मुनींनी त्यावेळेला 10,000 वर्षांच्या पर्यंत सरस्वतीच्या तीरावरती भगवंतांची आराधना केली. खूप तीव्र तप केलं आणि एकाग्रपूर्वक तप करत त्यांनी भगवंताची आराधना कशी केली तर संप्रेपेदे हरिं भक्त्या प्रपन्न वरदाशुधम, त्यांनी शरणागत वरदायक श्रीहरीची आराधना करायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा भगवंताचं नाव काय दिलं तर शरणागत वरदायक श्रीहरी. भागवताचं तृतीय स्कंदातलं पहिलं नाव काय दिलं असेल तर ते नाव आहे शरणागत वरदायक श्रीहरी. आजही ते भगवंताचं प्रीत तसंच आहे की जे शरणागत आहेत त्यांना भगवंत इच्छित वर देऊन टाकतात. शरणागत वरदायक, शरणालेल्या माणसाला भगवंत इच्छित वर देतात. आपण जर भगवंताला विनंतीपूर्वक इच्छा केली तर देव इच्छा पूर्ण करतो. शरणागत वरदायक श्रीहरींचे पूजन सेवन केलं आणि त्यावेळेला खूप तपस्या केल्यानंतर विदुरा सत्ययुगाच्या प्रारंभी भगवान कमलनयन श्रीहरी परमात्म्यांनी त्यांना दर्शन दिलं. पण कसं दिलं तर दर्शयामासतम क्षत्त शाब्दम ब्रह्म ददपतू. भगवंतांनी शब्द ब्रह्म रूपामध्ये येऊन त्यांनी शब्द ब्रह्ममय होऊन दर्शन दिलं. हे एक शरणागत वरप्रद श्रीहरीचं वैशिष्ट्य, शब्द ब्रह्ममय स्वरूपाने दर्शन दिलं. म्हणजे काय केलं? शब्द ब्रह्ममय दर्शन म्हणजे कोणतं दर्शन आहे तर मी तुम्हाला शब्द दिला, तुमचं काम होईल, हा फक्त शब्द झाला. पण शब्द ब्रह्ममय हे कोण आहे? शब्द ब्रह्ममय त्या जगतामध्ये शब्द ब्रह्ममय फक्त एकच गोष्ट आहे की भगवद्गीतेमध्ये उच्चार केला की ओम एकाक्षरम ब्रह्म. तर आकार, उकार, मकार, अर्धतन मात्र आणि बिंदू हे सगळे 5 गोष्टी जिथे एकत्र येतात त्याला शब्द ब्रह्ममय दर्शन असं म्हणतात. ते ओंकाराचं दर्शन आहे. भगवंत आकाशामध्ये ओंकार स्वरूप प्रकट झाले आणि ते ओंकार स्वरूप प्रकट झाल्यानंतर त्यांनी वंदन केलं, त्या परमेश्वराचं वंदन केलं आणि वंदन करत असताना त्या दिव्य अशा ओंकार रूपात शब्द ब्रह्ममय स्वरूपाचा नमस्कार केला आणि त्यावेळेला त्यांनी प्रार्थना केली की हे निर्गुणाचंच दर्शन आहे, मला आपली सगुण मूर्ती पाहण्याची इच्छा आहे, जी माझ्या पित्याला दर्शन देताना झाली तशी मूर्ती पाहण्याची इच्छा आहे. त्यावेळेला भगवंतांनी मग नंतर मूर्तिरूप धारण केलं आणि दर्शन दिलं. या ठिकाणी आपल्याला 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की भगवंताला पाहण्यासाठीचे जे डोळे आहेत ते एक तर ओंकार रूपात पाहू शकतात किंवा मूर्तिरूपामध्ये पाहू शकतात. साधकाने मूर्तिरूपात पाहिलं तर सगुण उपासना होते आणि ओंकार रूपामध्ये पाहिलं तर निर्गुण उपासना होते. हाच तर या कर्दमांच्या सेवेतल्या पूजेतला एक गुह्यात्म भाग आहे. दर्शन दिलं, भगवंताची जी सुंदर छबी, यांच्या गळ्यातील ती कमलपुष्पांची माळा, विद्युल्य ते परे शोभणारा असा फुलांचा हार, ते सुंदर असं दर्शन झालं आणि त्यावेळेला भगवंतांचं आकाशस्थित मनोहर मूर्ती कर्दमांनी पाहिली. खूप खूप अपार आनंद झाला आणि कर्दम मुनी जे आहे ते अत्यंत प्रेमाने भगवंताला आपण स्तुती करण्यास योग्य आहात. हे परमेश्वरा, तुम्ही सत्वगुणाचे निधी आहात. भवसागर पार करण्यासाठी आपले चरणी युगल हे जहाज आहे. हे प्रभो, मी सुद्धा
आपल्याला त्या रूपातूनच अंतरंगामध्ये आणि बहिरूपात पाहत आहे. वंदना केली आणि त्यावेळेला कर्दमांनी बाकी भगवंताच्याकडे विनंती केली आणि दर्शन झाल्यानंतर कुठेही लपवालपवी न करता सरळ त्यांनी आपलं हेतू सांगितला. तथा सचाहं परिपूर्णकामः समानशीलां गृहमेधधेनुम् उपेत्वा मूलमशेषशूलं दुराशया कामदुधाविपस्य. मी हेतू सांगतो तुम्हाला. मी तप केलं त्याचा हेतू आहे की माझ्या स्वभावाला अनुरूप आणि गृहस्थाश्रमाचं धर्माचं पालन करण्यास सहाय्यक अशा कन्येशी माझा विवाह व्हावा. फार प्रेमपूर्वक प्रार्थना केली की माझ्या स्वभावाला अनुरूप आणि गृहस्थाश्रम धर्म पालन करण्यास सहाय्यक अशा कन्येशी माझा विवाह व्हावा. फार सुंदररित्या प्रार्थना केली की समानशीला गृहमेधधेनुम. हीच तर मोठी गोष्ट संसारातली. लग्नाच्या आधी भगवंतांना प्रार्थना हीच करावी. भगवान विष्णूंची जी दिव्य 16 नावं आहेत ना, त्याच्यामध्ये एक नाव आहे ती प्रजापती. विवाह करत असताना सगळ्यांनी लक्षात घ्या, या विज्ञानाच्या माध्यमातून आपण श्रवण करत आहात या गोष्टीकडे नीट लक्ष द्या की विवाहाच्या वेळेला आपण ज्या वेळेला विवाहवेदीवरती उभा राहतो आणि मंगलाष्टका सुरू होतात आणि आपण हार घालतो त्यावेळेला आपण इकडे तिकडे पाहत बसतो. कोण कोण आहे, काय चाललंय, चेष्टा, मित्र, मग काय करतात, मैत्रिणी काय म्हणतात, काय काय होत आहेत, कोण कुठून काय आवडते, कोणी त्याला उचल, कोणी त्याला खाली ठेव, कोणी उंच कर, हे सगळे प्रकार करतात. पण त्याला काय करावं त्याचं वर्णन करून ठरवते. त्यावेळेला विष्णूंच्या 16 नावांच्या पैकी एक नाव आहे प्रजापतये नमः. त्याचं चिंतन मनामध्ये दोघांनीही करावं. म्हणजे संसाराची गृहदक्षता, गृहकृत्य दक्षता आणि आदर परस्परांच्या विषयी आयुष्यभर राहतो. हे लग्नाच्या विधीवरच चेष्टा करतात. एकाला उचल, एकाला खाली पाड, एकाला तिरकं कर. त्यामुळे आयुष्यभर कोणीतरी कोणाला उचलत असतं आणि कोणीतरी कोणाला खाली पाडत असतं. तर प्रजापतये नमः याचा उच्चार करायचा. मला आठवतं आहे, अगदी चांगलं आठवतं आहे की मी एका ठिकाणी लग्नाला गेलो होतो. गोरण मुहूर्तावरचं लग्न होतं आणि त्या लग्नाच्या वेळेला ज्या नवरदेवाचं लग्न होतं त्याचे वडील मोठ्या महाराजांचे अनुग्रहित होते आणि ते अतिशय महाराजांवरती आणि परंपरेवर प्रेम करायचे. त्यांनी मला बघितल्यानंतर एवढा आनंद झाला की म्हणजे तुम्ही आलात, बसा, हे करा. आणि ब्राह्मणाने लग्नाचे मुहूर्त सुरू केला तर त्यावेळेला मुहूर्त चुकला, मध्ये भाषणं सुरू झाली. इतका कंटाळा आला की दोघं नवरा-बायको आपले उभेच, चेष्टा मस्करी सगळं चालू आहे. मला म्हटलं तुम्ही बोलणार का? म्हटलं मला असं फालतूपणा आवडत नाही, कधी लग्न लागू, मग बघू आपण काय करायचं. मग ते लग्न लागायचा विषय झाला. पण लग्न लागायच्या ऐन क्षणी मंडपातले लाईट गेले आणि काळाकुट्ट अंधकार पडला. त्याच्यानंतर 2 गाड्या आणल्या आणि त्या गाडीचे हेडलाईट त्या नवरा नवरीवरती सोडले आणि त्याच्यात जो प्रकाश पडला नंतर त्यांच्या गळ्यामध्ये हार घातले. त्याही वेळेला मी त्यांना म्हटलं की एक काम करा, दोघांच्या पाठीमागे 2 दिवे उभे करा आणि मग त्याच्या प्रकाशामध्ये लग्न लावा. पण ती गोष्ट कोणीही ऐकली नाही. आज ज्या लग्नाला मी गेलो होतो त्याच्या मुलीचं लग्न झालं, पण आयुष्यात घरामध्ये दिवा कधीही लागला नाही. पती पत्नींमध्ये कधी प्रेमाचं संभाषण आजपर्यंत नाही. दोघंही जण एकमेकांच्या विषयी भयंकर कटू शब्दांचा उच्चार करतात. आणि हा तुमचाही अनुभव असेल. विवाहाच्या वेळेला केलेली नाटकं, हे सगळे थेरं, हे सगळं वेड्यावागडेपणा, हे नाचण्यामध्ये दुखण्यामध्ये घालवलेला वेळ, त्या मुहूर्ताला कारण काय आहे आणि वेगळं असं तर त्यातलं महत्त्व बंधन काय, सगळे विसरतात. आणि वेगळाच काहीतरी काय तर म्हणजे आकाशामध्ये विवाह केला, कोणी म्हणजे पाण्यामध्ये विवाह केला, एकाने तर मध्यंतरी विवाह केला, एका तारेवरती 2 चेन पुलीवरती पुली लावल्या होत्या त्याच्यामध्ये उभारून त्यांनी विवाह केला, एकाने डोंगरावरती विवाह केला. तर अतिशहाण्या एका विद्वानाच्या सांगण्यावरून स्मशानामध्ये पण विवाह झालेला आणि त्या स्मशानातल्या चितेला प्रदक्षिणा घालायचाही कार्यक्रम त्या विद्वानांच्या सांगण्यावरून पार पडलेला आहे. तर
प्रत्येक संस्काराला काहीतरी महत्त्व आहे, प्रत्येक गोष्ट काहीतरी महत्त्व. हे मैत्री सृष्टी आहे, दोघांच्या शिवाय तुमच्याकडनं काहीही घडणार नाही आहे. लक्षात ठेवा, काहीही घडणार नाही. नवऱ्याने कमवलं, बायकोने घरात काम केलं म्हणजे काही बायको कमी नाही. त्यांनी कमवून आणलं ते तिच्यासाठी आणि सगळ्या परिवारासाठी आहे. खूप मोठा विषय आहे, पण मला विषयातलं करायचं नाही, आपल्या भागवतामध्येच बोलायचं आहे. फक्त एवढ्या एका शब्दावरती, समानशीलाम गृहमेधेनुम, एवढ्या एका तत्वावरती आपल्याशी चर्चा करतोय की त्यांनी प्रार्थना काय केली कर्तव्याने, की समानशीला, माझ्या स्वभावाला अनुरूप आणि गृहस्थ धर्माचा पालन करण्यास सहाय्यक अशा कन्येशी माझा विवाह व्हावा. म्हणून विवाहाच्या वेळेला काय स्मरण करावं, तर प्रजापतये नमः, प्रजापतये नमः, प्रजापतये नमः. किमान 5 वेळा तरी प्रजापतये नमःचा उच्चार करावा. म्हणजे येणारी पत्नी आपल्याला अनुकूल अशी प्राप्त आणि आपल्याला मिळणारा पती आपल्याला अनुकूल असा होतो. ही विधात्याने केलेली रचना आहे. विवाहाचा अजून एक उद्देश उपभोगासह भविष्यामध्ये उत्तम पिढींची उत्पत्ती करणे, उत्तम पिढी घडवणारी, आपल्या कुळाला पुढे नेणारी पिढी जन्माला घालणे. मला अशी पत्नी द्या की माझ्या स्वभावाला अनुकूलही असेल, अनुरूप असेल आणि गृहस्थ धर्म पालन करण्यास सहाय्यक असेल. फार छान विनंती केली. आपण भगवती जगदंबिकेकडे पण हीच प्रार्थना करतो. आपण ओंकार स्वरूपाचं वर्णन केलं होतं. त्या भगवतीला प्रार्थना हीच आहे की पत्नीम मनोरमाम देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम. अशी पत्नी मिळावी की ती माझ्या मनोवृत्तानुसारिणीम, माझ्या स्वभावाला अनुकूल अशी बायको मिळावी. याचा स्वभाव काय असतो एकाचा, दुसऱ्याचा काय असतो दुसराच. माझ्या पाण्यामध्ये एक गंमतशीर जोडपं आहे. तो नवरा चांगला इनशर्ट करून फिरतो, सगळीकडे जातो, पण घरी आला की तो बनियन वरती करतो. किती तर ढेरी उघडी राहील एवढा बनियन कायम वरती, छाती पैसेच बनियन कायम ढेरी उघडी. कोणी घरचे काही येणार, आपली बनियन वरती. कोणी बाहेर जरी आला तरी ती टम्म ढेरी जी आहे ती दिसली पाहिजे. म्हटलं असं काय करतात, नाही पण लहानपणापासून सवय आहे. कुठेतरी निदान अनुकूलता. तर इथे प्रार्थना करायचे की पत्नी मनोरमाम देही किंवा समानशीलाम गृहमेधेनुम, मला माझ्या विचारांना अनुकूल अशी, एकमेकांचे विचार जुळले पाहिजे. तो लोक वेळेसारखी पत्रिका बघतात, पत्रिका किती गुण जमले, ज्याच्यामध्ये खरंच किती अर्थ आहे हा संशोधनाचा विषय आहे. 18 गुण जमले, 13 गुण जमले, 12 गुण जमले, जमला नाही, जमला. कितीतरी वेळा भविष्यपूर्वीच्या काळी एकमेकांना मुलगी आवडली की आजोबा आजींच्याकडे बघून, त्या घराण्याकडे बघून मुली दिल्या जायच्या. ना पत्रिका ना काही होतं, पण त्यांची संसार इतकी उत्तम झाली. नेहमीप्रमाणे लाईट गेली. त्याला कळलं का? गोपाल कृष्ण भगवान की जी. लाईट गेले होते म्हणून पुन्हा आपल्याला सुरू करूया. कुठं बघत होते पूर्वीच्या काळी, नाव अनुकूल आहेत का, काही गोष्टी तर पत्रिका बघायच्या नाहीत का, बघायच्या. पण त्यात काय बघायचं, एकमेकांना किती जमतायत जुळतायत ते बघायचं. आपण फक्त गुण बघतो किती जुळतायत. 36-35 गुण जुळणारी मंडळी पण नंतर 3 वर्षामध्ये कोर्टात गेलेली बघण्यात आलेली आहेत. आणि अजिबात पत्रिका न जुळणाऱ्या माणसांचे संसार नातवंड पतवंड त्यांनी पाहिले आणि एकदाही त्यांच्या आयुष्यामध्ये भांडे वाजलं नाही असेही बघितले. त्यामुळे आपण नाही त्या गोष्टींना काय खूप खूप अतिरिक्त महत्त्व देतो.
हे जुळतंय का आणि ते जुळतंय का. मग बिचारणारी माणसं पण इतकी भारी असतात की महाराज ते काय आहे ते काय विसरू मला येतच नाही, मला माहिती पण नाही. त्या तिकडे कारण मी किती पत्रिका जुळवून दिली तर नंतर ते एकमेका जुळवून घेणार आहेत का. ते एकमेकाशी युद्धच करणार आहेत ना. या क्वारंटाईनमध्ये सगळ्यात गोष्ट चांगली कुठली झाली असेल तर घराघरामधली भांडणाची संख्या खूप वाढली. बाकी प्रेम किती वाढलं अजिबात नाही. भांडणं बाकी दणदणीत झाली. दोघंही रिकामे घरी ना. घरी बसलं की काहीतरी टकटक सुरू करायची. असो तर आपल्याला अनुकूलता अशी पाहिजे. भगवंत हसले आणि भगवंत हसल्यानंतर त्या भगवंताने बघितलं कर्दमांच्याकडे की यांनी सरळ सरळ व्यवस्थित जे काय पाहिजे ते मागितलेलं आहे. त्यावेळेला त्या कर्दम मुनींनी भगवंताला अजून एक गोष्ट सांगितली, प्रार्थना केली आणि तो म्हणतोय न तेज राक्षसमीरा येषां त्रयोदशासारं त्रिशतं पृष्टिपर्व षड्मे विनश्यन्ति यत्रिणाभिः कराल स्तोतो जगदाच्छिद्य धावत. मी सांगितलं की भगवंता हे कालचक्र मोठं प्रबळ आहे आणि साक्षात ब्रह्म हे कालचक्राची धुरी बदलई आणि हे अधिक मासासाठी 13 महिने जे आहेत ना त्याचे आरे आहेत. 360 दिवस जोड आहेत. 6 ऋतू हा चक्राचा घेर आहे. अनंत क्षण पद हे त्याचे तीक्ष्ण धारा आहेत आणि हे सगळं आपलं आयुष्य संपवत असतं आणि ह्याच्या आत आपल्याला तुम्हाला प्राप्त करायची हीच गोष्ट नेहमी साधक विसरतो. त्यामुळे मला अशी पत्नी द्या की जी या कालचक्रामध्ये तेवढ्या जो कालखंड मला मिळालेला आहे आणि तिलाही मिळालेला आहे तो सहवासाचा अल्प कालखंड आमचा असेल तेवढ्या कालखंडामध्ये आम्ही दोघंही जण मिळून तुमची आराधना करू आणि आम्ही दोघंही जण मिळून तुम्हालाच प्राप्त करू. मी एकटा नाही तर ती एकटी पण नाही. त्या सांगितलं त्यावेळेला भगवंतांना मोठा आनंद झाला. भगवंताच्याकडे बघत असताना भगवंताने आपल्या भुया वक्राकार केल्या. त्यांच्याकडे बघितलं. नमस्कार करणाऱ्या आपल्या भक्ताकडे बघितलं आणि सरळ सांगितलं न वै जात मैश्रिय. माझी उपासना करणाराची कधीही उपासना निष्फळ होत नाही. माझी आराधना कधीच निष्फळ होत नाही. ज्याचं चित्त क्षणासाठी का होईना माझ्या चरणी लागलं ना तो निश्चित माझा होतो. आणि तू तर खूप उपासना केली आणि त्यामुळे तुझी उपासना फलद्रूप होईल. आणि त्यामुळे मी तुला सांगतो की याच्यानंतर तो राजर्षी मनू शतरूपा राणीबरोबर तुला भेटण्यासाठी परवा इथे येईल आणि त्याची कन्या तुला अर्पण करेल. त्यावेळेला तू ती कन्येचा स्वीकार कर आणि त्यावेळेला तू सुन्नीचा स्वीकार करून विवाह कर. त्यावेळेला तुला आपोआप सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. तू माझ्या आज्ञेचं पालन करून शुद्ध चित्त होऊन सर्व कर्मफल मला अर्पण कर आणि त्याप्रमाणे उपासना कर. तू नंतर मलाच प्राप्त होशील. तू जीवांवर दया करशील, आत्मज्ञान प्राप्त करशील आणि स्वतः नंतर सर्वांना अभयदान देशील आणि जगताला संपूर्ण जगताला तू माझ्यामध्ये आणि मला तुझ्यामध्ये स्थित असलेला पाहशील. भगवंताने खूप मोठं वरदान दिलं की सगळ्या जगताला तू देवामध्ये बघेल आणि देवाला स्वतःमध्ये बघेल. माझ्यामध्ये देव आहे म्हणून शब्द पडला की पिंडी ते ब्रह्मांडी. सगळ्या ब्रह्मांडातल्या याच्यावर तो जीवांना तो भगवंतात पाहिल आणि त्या भगवंताला बाकी स्वतःच्या अंतरंगामध्ये पाहिजे असा आशीर्वाद देतो. आणि त्यामुळे अलिवर्णन करून सांगितलं की मी सुद्धा माझ्या अंशरूपाने तुझ्या त्या दिव्य पत्नी देवहूतीच्या गर्भामध्ये अवतीर्ण होऊन जगताला ज्ञान देणाऱ्या सांख्यशास्त्राची रचना करीन. म्हणून भगवंताने सुंदर असा वरदान आशीर्वाद भविष्य आणि घडणाऱ्या गोष्टींचं मागोवा सगळं एका वेळेला केलं. भगवंताला पाहत असताना त्यांच्या चरणावरती हात ठेवल्यानंतर कर्दमंडळातल्या पाण्याच्या धारा वाहिल्या. त्या पाण्याने भगवंतांच्या चरणाचा त्याने अभिषेक केला. त्या अभिषेकामुळे काय झालं की भगवंतालाही खूप प्रेमानंद झाला. त्याच्या डोळ्यातून 2 थेंब पाणी प्रेमाने पडलं. त्या पाण्यामुळे तिथे एक सरोवर तयार झालं. त्याचं नाव बिंदू सरोवर आहे. अशा रीतीने तयार झालं. त्याच्यानंतर भगवान परमात्मा जे आहे ते कर्दम पाहत असतानाच गरुडाच्या पंखातून प्रकट होणाऱ्या सामवेदाच्या आधारभूत ऋचा या ऐकत भगवान परमात्मा गरुडावरती बसून अंतर्धान पावले पुढे गेले. कर्दमाला मोठा आनंद झाला. कर्दम भगवान परमेश्वराचं स्मरण करत
त्या बिंदू तीर्थावरच राहिले आणि राहिल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपोआपच त्यांना भेटण्यासाठी स्वयंभू म्हणून येणार आहेत. त्यावेळेला बिंदू सरोवरावरती राहिल्यानंतर खूप खूप आनंद त्यांना झाला, कारण भगवंतांचा पण एक बिंदू त्याच्यामध्ये आहे. भक्ताच्या डोळ्यातलं पाणी आणि भगवंतांचा एक बिंदू, किती सुंदर असा तो संयोग झाला. आणि इकडे ब्रह्मदेवाने स्वयंभू मधुला दर्शन दिलं आणि सांगितलं की तुझी जी दुसरी कन्या आहे शतरूपा आणि तू दोघं मिळून जा आणि जे देवहूती तुम्ही कर्दमांना अर्पण करा. ज्यावेळेला कर्दमांना देवहूती अर्पण करायला स्वयंभू मधुला प्रेरणा दिली, त्यावेळेला देवहूतीला बरोबर घेऊन स्वयंभू मधू शतरूपा राणीसह रथामध्ये बसून कर्दमांच्या आश्रमाच्या दिशेने आले. आणि ज्यावेळेला आश्रमापाशी पोचले त्यावेळेला स्वयंभू म्हणून अत्यंत विनयाने कर्दमांची भेट घेतली. कर्दमांची भेट घेतल्यानंतर कर्दमांनी पण त्या तिघांचं स्वागत केलं. अतिशय उत्कृष्ट स्वागत झाल्यानंतर त्यांना बसायला आसनं दिली. स्वयंभू म्हणून आसनावरती बसले. माता शतरूपा राणी ज्या आहेत त्या बाजूच्या आसनावरती बसल्या आणि देवहूतीसाठी आसन टाकलं होतं, पण देवहूतीने विचार केला आपण त्या आसनावरती बसलो तर आजूला बसलो नाही तर असभ्य म्हणते, आणि जर आपण आसनावरती बसलो आणि त्याच्या आधी ते बसले नाहीत तर तीही गोष्ट अत्यंत असभ्य ठरेल. म्हणून तिने थोडी वेळ वाट बघितली. स्वयंभू म्हणून सांगितलं की आपण बसा. कर्दमांना बसा सांगितल्यानंतर स्वयंभू म्हणूच्या त्या कन्येने काय केलं, देवहूतीने कर्दमांनी टाकलेल्या आसनावरती आपला एक हात ठेवला आणि बाकी जमिनीवरती बसला. म्हणजे तुमचा असा स्वीकारही केला आणि मी माझ्या पित्याची आणि होणाऱ्या भावीपतीची मर्यादासुद्धा पाळली. प्रत्येक गोष्टीच्या मर्यादा सांगितल्या. त्याच्यानंतर एकमेकात चर्चा झाली. मुलगी बघितली, मुलगी पसंत पडली. त्यावेळेला पसंत पडण्याचं कारणच नव्हतं. आणि त्यावेळेला ज्यावेळेला लग्नाचा विषय निघाला त्यावेळेला कर्दममुनी म्हणतात की मी तुमच्या कन्येशी लग्न करीन, पण मी एका अटीवरती लग्न करून की जोपर्यंत हिला संतान होणार नाही तोपर्यंत मी गृहस्थाश्रम धर्मानुसार देवावर राहीन, पण एकदा का एक पुत्र प्राप्त झाल्यानंतर मी सर्व सोडीन आणि संन्यस्त जीवन जगीन. मला उगाच संसारामध्ये अडकायचं नाही. तिने त्यासाठी तयारी दाखवायला पाहिजे. हे ऐकल्यानंतर त्यांनी पण विचारलं कन्येला तुझं काय म्हणणे बाळा. तर कन्येने सांगितलं स्पष्टपणे की मी ह्यांचं म्हणणं ऐकलं, पण पिताजी तुम्ही ह्यांना विचारा की आजचा शब्द ते लग्न झाल्यानंतर पाळतील ना. कारण संसार हा काम वाढवण्यासाठी नाही आहे तर कामाचा निचरा करण्यासाठी आहे. तर नंतर असं नको व्हायला की नंतर ते सुद्धा अडकायचे आणि ते सुद्धा सगळ्यामध्ये मला पण अध्यात्म अडकवायचे. यथायोग्य जोडी आहे, कारण स्वभावाला अनुकूल दोघे जण आहेत. म्हटल्यानंतर मग त्यांच्यामध्ये विवाह लावून दिला. स्वयंभू म्हणू शतरूपा आणि दोघं गेले. देवहूतीचा विवाह कर्दमांशी झाला. कर्दम देवहूती राहत होते. कर्दमांनी देवहूतीला सांगितलं की आपण एकमेकांना ओळखेपर्यंत संसाराला सुरुवात नको करूयात. ती गोष्ट मान्य केली. आम्ही दोघे तप करायला लागले. भागवताच्या कथनानुसार 100 वर्ष तप केलं. 100 वर्षानंतर एकदा कर्दमांनी बघितलं की आपल्या आश्रमामध्ये कोणती वृद्ध आहे आणि बाई तुम्ही कोण. पुढे आठवत आहे का 100 वर्षापूर्वी आपलं लग्न झालं होतं. नाही तर आमच्याकडे लग्नाचा वाढदिवस तिथीने पण, लग्नाचा वाढदिवस तारखेने पण, लग्नाचा वाढदिवस वाराने पण, लग्नाचा वाढदिवस वेळेने पण, लग्नाचा वाढदिवस आठवड्याने पण, जमेल तेवढे सगळ्या तऱ्हेने. आमचा आज तिथीने वाढदिवस आहे, आज आमचा तारखेने वाढदिवस आहे. मग जेवढी आठवण तुमची तिथीची तारखेची आहे ना तेवढी आठवण हरीची, विठ्ठलाची, परमेश्वराची, पांडुरंगाची, सद्गुरुनाथ गोविंद महाराजांची पण ठेवावी. त्यात खरं आपलं हित आहे. पण कितीतरी जणांना आपली वय होतात हे तर भानच नाही. लहान मुलासारखं तरुण आत्ता तसं काय लग्न झालेलं लग्न म्हणून आत्ताची 2-5 वर्ष झालेली तर असं अगदी करून आज की नाही आमचं मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. कितवी आहे? 42वी आहे. कितवी आहे? 50वी आहे. कितवी आहे? आमची 91 मॅरेज असेल तर आम्ही पुन्हा एकदा एकत्र लग्न करणार आहोत. करा बाबा न पुन्हा करा लग्न, पण त्याच्यानंतर पुन्हा भांडणाला नव्याने सुरुवात करू नका म्हणजे झालं. हा जो काही एक पोरकटपणा सुरू झाला ना आजकाल, ही गोष्ट एक कुठेतरी कळली पाहिजे की आपण वाढदिवस साजरा करतो त्यावेळेला आपण 1 वर्षाने
मागे पडलेलो आहोत. आपलं आयुष्य 1 वर्ष संपलं की जे पुन्हा कधीही आठवणीशिवाय समोर येणार नाही. जे आता आठवणीत होते आठवणच, पुढचा दिवस बघा. हा निश्चित एक विचार आहे, परंतु हे पोळकटपणाचा अतिरेक पहिल्या 11 वर्षापर्यंत झालं, ठीक आहे. पण हे किती दिवस वाढवून साजरा करायचे? वय वर्ष 70, 75, 80, 84, 85, 90, 95. आज की नाही माझा वाढदिवस, आज की नाही माझ्या लग्नाचा वाढदिवस, आज की नाही चालूच. अरे काळ जपत असे महापूर्ण दृष्टी तुम्ही पहा, ध्यानी धरा श्री हरीला. धन दारा पुत्र जन बंधू सोयीरे पिजड सर्व मिथ्या हे जाणून शरण निघा देपास. साजरा करू नका असं माझं म्हणणं अजिबात नाही. वाढदिवस जरूर साजरा करा, पण ते एकमेकांची साथ देत करा. त्याचा इव्हेंट करू नका. आणि इव्हेंट केला ना तर आपल्या फॅमिलीपुरता इव्हेंट असावा. आणि त्याच्यानंतर आता इतकं डोक्याला ताप झाला आहे की आपण जर आठवणीने फोन नाही केला तर त्याच्यानंतर 4 शब्द बोलायचे आपल्याला ऐकून घ्यावे लागतात. हे काय, आमचा एवढा मोठा वाढदिवस गेला, महाराजांनी झाला, आशीर्वादाचा एक मेसेज पण पाठवला नाही. आणि आशीर्वादाचा मेसेज केला की त्याला एकच वाक्य असतं, थँक्यू सो मच. आपण कोणाला थँक्स देतोय, कोणाला लिहितोय त्याचं पण भान नाही. किंबहुना तेवढंसुद्धा ती बुद्धी चालत नसेल तर ते दुर्दैव आहे. कित्येक वेळा वाढदिवसाच्या दिवशी आपण जर वाढदिवसाच्या दृष्टीने अभिनंदन केलं किंवा लग्नाच्या वेळेस अभिनंदन केलं तर त्यांच्याकडनं थँक्यू किंवा एखादं स्माईल किंवा वा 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 असं काही शब्द येतात. पण असं येत नाही की ह्या निमित्ताने मी माझ्या गुरु गोविंद महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार करतो आणि भविष्य काळासाठी त्यांचे आशीर्वाद मागतो. शब्द येतात काय, थँक्यू सो मच. जितके शब्द कोरडे तितकंच अंतःकरण कोरडं, तितकंच वागणंही कोरडं, पण दिखावा बाकी मोठा भरपूर. असा दिखावा करतात की माझ्यासारखा थोर भक्त गोविंद महाराजांना आजपर्यंत कोणी मिळाला नाही. तू थोर म्हण, आम्ही थच्या ऐवजी च शब्द वापरू. फार मोठी शोकांतिका आहे. मुद्दा एवढाच की कर्दम आणि देवहूती 100 वर्षापर्यंत एकत्र होते, आठवण पण नाही. आणि त्याचा विचारला आपण कोण, तो म्हणे मी देवहूती. आपलं लग्नाचं आठवत आहे का? म्हणजे हो, तुमची इच्छा. म्हणजे एक संततीबद्दल आपण बोलला होता. त्याच्यानंतर मग कर्दम महामुनींनी आणि देवहूतीने बिंदू सरोवरामध्ये स्नान केलं आणि त्यांना ते रूप प्राप्त झालं की जे रूप लग्नाच्या वेळेला होतं तसंच परत दिव्यत्व प्राप्त झालं. त्याच्यानंतर कर्दमांनी आपल्या तपस सामर्थ्याने एक दिव्य विमान बनवलं. त्या विमानामध्ये खूप बागा, उपवनं, दासी, दास, सुंदर सगळे आरास सगळं होतं, सुख समृद्धी सगळी होती. आणि हे अवकाशामध्ये गेले आणि आकाशामध्ये जाऊन संपूर्ण ज्योतिरादित्याला प्रदक्षिणा करत फिरत त्यांच्या संसाराला प्रारंभ झाला. आणि त्याच्यानंतर इतका सुंदर प्रारंभ केला त्यांनी, मोठा आनंद झाला. त्याच्यानंतर कर्दम मुनींनी आपल्या तेजाने आपल्या अमोघ अशा वीर्याचे 9 भाग केले आणि ते एका वेळेला स्थापित करून देवहूतीच्या उदरामध्ये 9 कन्यांची स्थापना केली. ज्यांना मुली आवडतात ना ते मला फार आवडतात. मुलींचा तिरस्कार करतात त्यांच्यापासून मी 100 लांब राहतो. कन्या झाल्या 9 कन्या. आणि 9 कन्या झाल्यानंतर एवढा आनंद झाला कर्दमांना आणि देवहूतीला की वा, फार सुंदर अशी कन्या. आणि ते सगळं लक्षण झालं. फार सुंदर असा त्यांचा तो आनंद झाला आणि त्या आनंदामध्ये ते परिपूर्ण असे रंगून गेले आपल्या मुलींच्यामध्ये. त्याच्यानंतर एक दिवशी त्यांनी विचारणा केली की आता मला जायला परवानगी. ते म्हणले की महाराज तुम्ही कबूल केलं होतं एक मुलगा आणि मलाही माहिती आहे की तुमच्या पोटी भगवंतांचा अवतार होणार आहे, आपण थोडी वाट बघावी. आणि दुसरी गोष्ट या 9 कन्यांचं काहीतरी करा ना आधी. तुम्ही जरूर संन्यास घ्या पण या मुलींशी लग्न करून घ्या आणि मग संन्यास व्हा. त्याच्यानंतर कर्दमांनी आणि देवहूतीने पुन्हा तपस्या केली. आणि त्यावेळेला कर्दमुनी म्हणतात की माखिदो राजपुत्रे स्थमात्मनं प्रत्यनिंदिते
भगवान स्तेक्षरो गर्भम दूरात संप्रपस्यसे. तू काळजी करू नको, तुझ्या उदरामध्ये प्रत्यक्ष भगवंत येणार आहेत. आणि मग यथायोग्य काळी ते दोघंही जण निर्गुण निराकार निर्विकार अशा जगद्गुरू परमात्मा पुरुषोत्तमाची आराधना त्यांनी सुरू केली. आणि खूप आराधना सुरू केल्यानंतर यथायोग्य काळ झाल्यानंतर कर्दमांनी देवहूतीच्या ठाई एका सुंदर पुत्राला जन्म दिला. ते जो सुंदर पुत्र आहे ते भगवान कपिल जन्माला आले. कपिल जन्माला आल्यानंतर आकाशामधून देवतांनी पुष्पवर्षाव केला. हा भगवंतांचा अवतार आहे. म्हणजे मानवीय रूपामध्ये भगवंत पृथ्वीवरती प्रथम आले ते कपिलांच्या रूपामध्ये आलेले आहेत. आपण आधी वंदन करू, मग पुढची कथा बघू. कपिल भगवान की जय. कपिल नारायण की जय. हे कपिल नारायण कपिल भगवान ते प्रकट झाले. आणि त्यावेळेला कपिलांच्या जन्मानंतर कर्दमांच्या आश्रमामध्ये मरीचादी सप्त ऋषी आणि ब्रह्मदेव स्वतः आले. भगवंत अंशरूपामध्ये आलेले बघितलं आणि त्यावेळेला खूप आनंद झाला. ब्रह्मदेवाची पूजा कर्दमांनी केली. त्याला ब्रह्मदेव पण म्हटले की पुत्रा, माझ्या म्हणण्याला मान देऊन तू सगळं केलंस, त्यामुळे निष्कपट भावाने माझी पूजा केलीस, मला आनंद झाला. तुला सुंदर अशा त्या कन्या ज्या प्राप्त झालेल्या आहेत ना, त्या कन्या तू मरीच्या आधी 8 ऋषींना 9 ऋषींना तू अर्पण कर आणि तू आपली कीर्ती वाढव. या 9 कन्यांचं काय करायचं तो ब्रह्मदेवानेच विषय सोडवला. तेव्हापासून पद्धत सुरू झाली की लग्नाचं कोण बघतं, आईवडील नाही तर आजोबा बघतात. आजी आजोबा घरातली मोठी माणसं आहेत ती लग्नासाठी स्थळं पाहतात आणि ते सुचवतात तिथं आपण आपली कन्या द्यावी किंवा आपण सून करून घ्यावी. आजी आजोबांना महत्त्व दिलं गेलं. तेव्हापासून पहिलं कोणी ठरवलं तर ब्रह्मदेवाने. ब्रह्मदेव कोण आहेत ते आजोबा आहेत. त्यांनी ठरवून दिलं की लग्न असं असं होईल आणि त्याप्रमाणे त्याचं पुढचं कार्याला प्रारंभ. त्याच्यानंतर सांगितलं की हे सगळ्या पश्चात हा जो मुलगा आलेला आहे, हा मुलगा ज्या ठिकाणी जो आलेला आहे हा प्रत्यक्ष परमेश्वराचं रूप आहे आणि तुला सर्व गोष्टींनी आनंद मिळणार आहे. हा कपिल नावाने प्रसिद्ध होणार आहे सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग त्या ज्या कन्या होत्या त्या कन्या अर्पण केल्या. त्यांनी त्या 9 कन्यांचा जो विवाह लावला तसं कला नावाची कन्या आहे ती मरीची ऋषींना दिली. अनुसया नावाची जी कन्या आहे ती महर्षी अत्रि ऋषींना दिली गेली. श्रद्धा नावाची जी 3री कन्या होती ती अंगिरा ऋषींचा ग्रस्थाश्रम सिद्ध करते झाली. हाविर्भू नावाची कन्या जी होती 4थी ती पुलस्त्य नावाच्या ऋषींना दिली गेली. पुलह नावाच्या ऋषींना त्यांना अत्यंत अनुरूप अशी गती नावाची कन्या अर्पण केली. तर क्रतू नावाच्या ऋषींना साध्वी नावाची कन्या अर्पण केली. तर ख्याती नावाच्या कन्येने भृगु ऋषींचा गृहस्थाश्रम सिद्ध केला. आणि सगळ्यात धाकटी कन्या जी अत्यंत आवडती होती तिचं नाव तर अरुंधती, ती वशिष्ठ मुनींना दिली गेली. अशा 9 कन्यांचे 9 विवाह ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार ऋषीमुनींना करवून दिले. अथर्व ऋषींना यज्ञ विस्तार करण्यासाठी शांती नावाची कन्या दिली गेली. अशा रीतीने 9 कन्यांचे विवाह झाले आणि मग फार मोठा आनंद झाला. मग ऋषी ब्रह्मदेव हे सगळे आपापल्या घरी निघून गेले. आता कर्दम एकटेच आहेत, पत्नी आहे देवहूती आणि पुत्र आहे कपिल. कर्दमाने प्रश्न केला की मला आता तपस्याला जायचं आहे. तिने विचारणा केली पतीला की अहो तुम्ही ज्याला प्राप्त करणार तर परमात्माचं प्रकट झालेलं आहे आपल्या घरी पुत्ररूपामध्ये, मग तुम्हाला घर सोडून बाहेर जायची गरज काय. फार छान उत्तर दिलं त्यांनी. ते म्हटले परमात्मा मला प्राप्त झालेला आहे. परमात्मा मला ह्यापूर्वीही प्राप्त होता. परमात्मा माझ्या हृदयामध्ये ह्यापूर्वी पण होता आणि आत्ताही आहे. पण परमात्मा मला आहे म्हणून मी अंगी देवा आला म्हणून काय भलते तर बोलावे. मी तपाचरण करून तपाचरण का केलं पाहिजे, कारण तपाचरणामुळे एक मोठी गोष्ट सिद्ध होते की नेहमी तप, अखंड तप, मरेपर्यंत तप का करावं. कारण त्या तपाचं एकमेव कारण आहे की शरीराला शिथिलता येऊ नये आणि आपण नंतर इंद्रियांच्या मागे जाऊ नये. म्हणून आयुष्यभर तप केलं पाहिजे.
काही लोक म्हणतात की आता माझं वय झालं तर मला उपास झेपत नाही, मी उपास सोडू का? मग डॉक्टरने सांगितलं की उपास नाही करता कामा, तू सोड ना बाबा. तुला उपास कर म्हणून पण सांगितलं नव्हतं आणि उपास सोड म्हणून पण सांगितलेलं नाही आहे. हे कोणी ठरवलं काय माहिती की साबुदाणा उपासाला चालतो, शेंगदाणे उपासाला चालतात, पण शेंगदाण्याच्याबरोबर कोथिंबीर उपासाला चालते, पण शेंगदाण्याचं तेल चालत नाही, धणे चालत नाही. हे कोणी ठरवलं ज्याचं त्याला माहिती. बटाटे उपवासाला चालतात, हा बटाट्यासारखा झाला तरी चालेल, हे कोणी ठरवलं माहीत नाही. हे चालतं हे चालत नाही कोणी ठरवलं माहिती नाही. काही लोकांच्याकडे उपवासाला कढीपत्ता चालतो, काही लोकांना चालत नाही. काही लोकांना उपवासाला टमाटे चालतात, काही लोकांना चालत नाही. मी एकदा दादरला गेलो होतो, स्वामीनारायणच्या मंदिरामध्ये माझं प्रवचन होतं, एकादशी दिवशी प्रवचन होतं दादरच्या स्वामीनारायण मंदिरामध्ये. तिथे छान सत्संग झाला, मोठा आनंद झाला आणि त्यानंतर फराळाला चला म्हणून सांगितले. सगळ्या संत लोकांबरोबर मला फराळाला बसवलं. की फराळाला बसलो तर फराळाच्या आमच्या पानामध्ये राळ्याचा भात आणि टोमॅटोची भाजी होती. मी त्यांना विनंती केली की हे आम्हाला चालतं ना, आमच्याकडं चालतं, तुमच्याकडं चालतं ना, मग मलाही चालतं, कारण तुम्ही देवाला भोग हात दिलेला आहे. त्याच्यानंतर मी कधी टमाटा खाल्ला नाही. मग त्याला काय झालं, फळे म्हणे. मग ते फळे, मग भोपळा खा की बाबा, ते काय नाही चालत. मग फळे, मग तुम्हाला भेंडी चालते, मग भेंडीच्या ऐवजी दोडका काय नाही चालत. ठरवलं कोणी? हे उपवास म्हणजे भगवंताच्या जवळ राहायचा. आमचा उपवास म्हणजे लघु दिवाळी असते. हेही पाहिजे, तेही पाहिजे, तेही पाहिजे, तेवढं करून पोट नाही भरलं तर गुळदाणे पण पाहिजे. आमची दिवाळी आहे. हा जो काही सगळा व्यवहार सांगितला, म्हणजे देव जरी मला भेटले असले, देव जरी माझ्याजवळ असले, तरी तपस्या माणसाने शेवटपर्यंत करावी. आणि तपस्येमुळे माणसाला आळस येत नाही, तपस्येमुळे अंतःकरण जागृत राहतं, तपस्येमुळे सातत्याने क्रिया घडते. सुतीक्ष्ण मुनी रामायणामध्ये सांगितलं की रामा, धनुष्य बाण घेऊन हातामध्ये, पण बाण पुढे घेऊन बस, जरा मी चुकलं तर बाण माझ्या हृदयाला टोचेल. तर असा देव प्राप्त करण्यासाठी म्हणून मग देव सर्वत्र आहे. मग तुम्ही देवळातच का जाता, काय काय विचारतात महाभारत. वायू सर्वत्र आहे, पण जेव्हा उन्हामध्ये श्रमतो तेव्हा झाडाखाली वायू जास्त बरा वाटतो. तसं देवळामध्ये देव गेल्यानंतर त्याची जरा लवकर आपली गाठ भेट होते, लवकर जरा मन चित्तबुद्धी एकाग्र होते. घरामध्ये तेवढं चित्तबुद्धी मन एकाग्र होऊ शकत नाही. जर होत असेल तर उत्तमच आहे, सर्वोत्तमच आहे, मग त्यांनी कुठे जायची गरज नाहीच आहे. मुळी म्हणजे आपला विचार करायची गरजच नाही. मला तपस्याला जाण्याची इच्छा आहे आणि मी ते तप करीन. माणसाने तीर्थयात्रा कराव्यात. का कराव्यात? आपण सांगितलं तेच कारण. तीर्थयात्रा केल्याने, श्रम झाल्याने, शरीराला कष्ट पडल्याने, जरासा त्रास झाल्याने तुमच्यामधला आळस, तुमच्यामधले दोष, तुमच्यामधला नको तेपणा, हवं हवं, हे हवं ते हवं, या सगळ्या गोष्टी कमी होतात. म्हणून पायी तीर्थयात्रा घडून, देह संता घरी पडून, असं म्हटलं आहे. पायी तीर्थयात्रा कराव्यात. आम्ही लक्झरी गाडीतून तीर्थयात्रा करतो. आम्ही मध्यंतरी गाडीमध्ये बसून, तेही AC गाडीमध्ये बसून 18 दिवसामध्ये नर्मदा परिक्रमा केली होती. तुम्हाला बोललो, तुम्ही आले नाही. AC गाडी होती. थांब म्हटलं की थांबायची. चहा पाहिजे म्हटलं की चहा मिळायचा. कुठे रस्त्यामध्ये कलिंगड पपई दिसली की थांबलो आम्ही, की लगेच कलिंगडे घेतली खाली. कुठलाही त्रास नाही. रात्री 2 वाजता पोचल्यानंतर सुद्धा आम्ही प्रत्येकाने 8-8 पोळ्या हाणल्या होत्या. रात्री वेळ काय, एकदाही जमिनीवर नाही झोपलो. आणि एका ठिकाणी तर आम्ही काय केलं माहिती का, नर्मदेचं पाणी घरी आणून चुलीवरती तापवून त्या पाणी नर्मदेतच स्नान केलं. अरे काय तुमचं जीवन. जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या तर मग, कारण लक्षात घ्या, पुरा तीर्थयात्रा का करायच्या, उपवास का करायचे, देवदेव का करायचा, व्रताचरण का करायचं, या सगळ्याचं कारण शरीराने स्वतःचे चोचले पुरवायला आम्हाला भाग पाडू नये म्हणून. काही काही लोक म्हणतात आम्हाला डॉक्टरनी मनाई केलेली आहे. तुला डॉक्टरनी मनाई नाही केलेली आहे, तुझ्या आतला कोणती डॉक्टरच्या मागे लपलेला आहे. म्हणून म्हणतो की मला एकादशी आता सहन होत नाही, मला सोमवार सोडायचे, आता उपास सहन म्हणजे साबुदाणा दाणे मला खूप त्रास झाला. सांगितलं कोणी तुला दाणे खायला? सांगितलं कोणी?
आणि शेवटी उताना पडतील, आकाशाकडे डोळे लावून वरती दृष्टी ठेवून त्याला 8 दिवस तोंडामध्ये पाण्याचा थेंब पडणार नाही, त्यावेळेला उपवास घडल्यानंतर काय घडणार आहे? माणसाने खोटं वागणं बंद केल्यानंतर खरं वागण्याचं परमार्थ सुरू होतो. पण ते खोटं वागणं आमच्या एवढ्या अंगामध्ये भिनलेलं आहे की आम्हाला कॅलेंडरसाठी ठोकलेल्या खिळ्यावरती जर देवाचा फोटो लावला तरच त्यात आम्हाला देव दिसतो, पण इतरत्र देवपणामध्ये माणसामध्ये देव आम्हाला दिसत नाही. व्हॉट्सॲप तसं विचित्रच. पण मला परवा व्हॉट्सॲपवरती एक व्हिडिओ आला होता, मला फार आवडला. मी तो व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात घळा पाणी वाहिलं. फार छान होता व्हिडिओ असा होता की दुपारचं टळटळीत ऊन होतं आणि उन्हामध्ये भयंकर लाहीलाही अंगाची होत होती आणि आपल्याच घराच्या पोर्चमध्ये खुर्ची टाकून एक शेठ बसलेले आहेत आणि त्यांच्या पायाशी त्यांचे कुत्रं बसलेले आहेत. आणि तेवढ्यात असं गमत होती की एक अत्यंत सामान्य भिकारी एका पायात लगडा घाम पुसत येतो आणि शेठजीला फोन करतो की काही खायला देता, खूप भूक लागली आहे. शेठजी त्याकडे बघतो, जा जा जा. सगळा चित्रपट एक म्हणजे व्हिडिओमध्ये एकही शब्द नव्हते, मुका विनोद सगळं मुकं होतं. जा, त्याला हाकलून देतो. शेठजी त्याला हाकलून दिल्यानंतर शेठच्या कुत्र्याकडे बघतो, कुत्र शेठजीकडे बघतो, कुत्र्याकडे शेठजी बघतो आणि कोणतो बसतो. ताट बसल्यानंतर थोड्या वेळामध्ये दारामध्ये कुत्रं येतं, असं लेबळं कुत्रं येतं आणि ते कुत्र्याकडे बघून जीभ पुढं बाहेर काढून उन्हाळ्यामुळे त्याला हाफ करत असतं. हे कुत्रं उठतं आणि त्याच्या ताटलीमध्ये जी पोळी ठेवलेली आहे ती तोंडामध्ये धरतं आणि पुढं जाऊन त्या कुत्र्याला ती पोळी घालतं. शेठजी बघतो, ते कुत्रं येतं आणि काहीही न बोलता लांब बसतं आणि दोन्ही पायांवरती आपलं तोंडून शेठजीकडे बघतं. तो म्हणतो, माझं पोट भरलं किंवा नाही भरलं तरी आता एक भुकेला आलं, मी त्याला दिलं. तर नजरेनेच सांगतो. शेठजी झक मारून उठतो, धावत जातो, त्या भिकाऱ्याला हाताला धरून थांबवतो, थांब म्हणतो, घरात जातो आणि घरून जेवण आणून त्या माणसाला देतो. अरे कुत्र्याला कळतं की आपल्या पानाचा तुकडा द्यावा, पण माणसाला कळत नाही. इतका सुंदर व्हिडिओ ऐकायला खूप छान. तर कर्दमांनी सांगितलं की शरीराला शैथिल्य येतं कामा नाही. मी नाहीतर किती नाटकं करतो. मी बसायचं तर माझा गुडघाच दुखतोय, माझे पाय दुखतात, माझं पोटच दुखतं, माझं हेच दुखतं, माझं तेच दुखतं. अरे 2 तास प्रवचनाला सुद्धा बिना पाणी पिता बसू शकत नाही. तोपर्यंत तीनदा पाणी तरी पितील, चहा तरी पितील, बिस्किट तरी खातील, हातामध्ये डिंगून पोहे खाता तरी चालूच. अशाने काही परमार्थ होतो. कर्दमांनी परमार्थाचं रहस्य सांगितलं की शैथिल्य येऊ नये आणि माझी भगवंताच्या अनुसंधान अखंडित राहावं. मग तुम्हाला घरामध्ये आमच्यात करता येणार नाही का? म्हणजे करता येईल की न्यायला काय झालं, पण मी तुमच्यामध्ये राहून तर जप तप पूजा करत बसलो तर मला तुमच्याकडेही लक्ष देणं हे माझं कर्तव्य ठरतं. मग तुम्हाला मी समर्थ केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमच्या धर्माप्रमाणे आदर्शाप्रमाणे तुम्ही आचरण करायला मुक्त आहात. तुम्हीही मुक्त आहात आणि मीही आचरण करण्यास मुक्त आहे. कारण एक दिवशी भरल्या संसारात तुम्हा सगळ्यांना ठेवून मला जायचं आहे. मग त्याच्याऐवजी मी भरल्या संसारामध्ये मी भगवंताला का प्राप्त करून घेऊ नये विचारणा केली. मग कपिल महामुनीची माता देवहूतीने विचारलं, तुम्ही जातात मग आमची सोय काय आहे? हा खणखणीत विचारणा आहे. माझ्याबद्दल माझी सोय काय केली? कर्दम भगवान म्हणतात, तुला काय पाहिजे सांग. ते विमान आहे, दासदासी आहेत, संपत्ती आहे, रत्नांचे डोंगर आहेत, काय पाहिजे सांग. परत मला काय पाहिजे, मला एक उत्तर द्या. तुम्ही कशासाठी जाताय? भगवंतासाठी. मग मला या रत्नांच्या राशीवरती ठेवून मला काय मिळणार आहे? जर तुम्ही देवासाठी जात असाल तर मला देव प्राप्त करण्याचा अधिकार नाही का? आहे. मग ही तुमची माया आवरा, हे सगळं गुंडाळा, घेऊन जा, मला एकटं ठेवा. देवहूतीने सर्व अर्पण केलं, फक्त वल्कलं नेसली. आता मला ज्ञान द्या, म्हणजे तुला ज्ञान तुला हा पुत्र देणार आहे म्हणून सांगितलं. आणि कर्दमुनीने नंतर मग हा सगळा संसाराचा मोह त्यागला
आणि भगवंताला वंदन करून भगवंतांच्याच निरंतर अध्ययनासाठी, अध्यासासाठी, अभ्यासासाठी आणि भगवंतांच्या अभ्यास स्वरूपासाठी, ओंकाराच्या प्राप्तीसाठी, अभ्यास स्वरूप ओंकाराची प्राप्तीसाठी घराचा त्याग करून तपाला वनाचं आचरण केलं, वनगमन केलं. फार सुंदर असं वर्णन सांगितलं आहे. त्यावेळेला एक दिवशी ते गेल्यानंतर कपिल महामुनी आणि भगवती देवहूती हे दोघंजण असताना 5 वर्षाचे कपिलजी झाले आणि 5 वर्षाच्या कपिलजींना देवहूतीने सकाळच्या वेळेला त्याला दूध वगैरे फळं दिली आणि नंतर मग वरती आसनावरती बसवलं, पुत्र म्हणून आधी त्याला खायला दिलं आणि नंतर परमात्मा म्हणून वंदन पण केलं. आणि नंतर मग देवहूती जी आहे ती देवहूती प्रश्न विचारते आपल्या प्रिय पुत्राला. त्यावेळेला तिने अत्यंत विनयाने आणि शांतपणे देवहूतीने विचारलं की भगवंता मला सांगा की निर्विण्णा नितरा भूमन सनिंद्रिय दर्शना येन संभाव्यमानेन प्रपन्नांधं तमः प्रभो तस्य त्वं तमसोऽन्धस्य दुष्पारस्याद्य पारणं सच्चश्रुजन्मनानन्ते लब्धं मे त्वदनुग्रहात् अथ मे देव सम्मोहम् आकृष्टं त्वमर्हसि यो ग्रहोऽहं मतेतित्येस्मिन् योजिस्वया. अत्यंत प्रेमाने त्यांनी विचारलं, या दुस्तर अंधकाररूपी संसारातून बाहेर पडण्यासाठी म्हणून 2 नेत्र या रूपामध्ये आपण मला प्राप्त झालेले आहात. देवाने डोळे का दिले माणसाला? कारण त्याला अंधार आणि उजेडाची पारख करता यावी, खड्डा आणि रस्त्याची पारख करता यावी. खड्डा दिसल्यानंतर हे डोळे सांगतात खड्डा आहे, मग तो खड्डा सोडून माणसाने जाता या. अंधार दिसल्यानंतर हे 2 डोळे अंधारामध्ये अडखळू देत नाहीत, वेगळ्या तऱ्हेने पार करतात. देवहूती माता म्हणते की मला देवाने 2 डोळे अंधारातून पार करण्यासाठी दिलं आणि भगवंता तुम्ही मला प्राप्त झालेले आहेत ते अंतःकरणातल्या संसाराच्या विषयरूपी अंधकारातून दूर करण्यासाठीच. कारण देव शब्दाचा अर्थ काय? दिवीस्फुट सर्वत्र व्यासो. शास्त्रामध्ये दिवी म्हटले, दिवी म्हणजे देव. दिवी देव म्हणजे काय? तर ज्याला प्रकाश आहे त्याचं नाव दिवी आहे. दिवीस्फुट सर्वत्र व्यास म्हणजे प्रकाश, जय स्वयंप्रकाशी तेने ब्रह्महृदय आदिकवयी. स्वयंप्रकाश परमात्मा. मला नेत्र तुम्ही दिले, मला तुम्ही प्राप्त झाला नेत्राप्रमाणे, कारण माझ्या डोळ्याला भगवंत दिसावा म्हणून. अहो आपण आदिपुरुष आहात, अज्ञानाच्या अंधकाराने अंध झालेले आहात. आम्हाला ज्ञान देण्यासाठी सूर्याप्रमाणे आपण प्रकट झालेले आहात. हा देह गृह इत्यादीमध्ये माझ्यापणामध्ये दुराग्रहामध्ये मी अडकलेला आहे, तोही आपण निर्माण केलेला आहे. त्यामुळे आता आपण या देहाची माया ममता दूर करण्यासाठी आपणच उपाय काहीतरी करा. हा देह तुम्हीच दिला, या देहाला माया मोह ममताही तुम्हीच दिली आणि या देहातून दूर करण्याचा उपाय पण आता तुम्हीच द्या. तडजोड तपशिलामध्ये, तत्वामध्ये नाही. आता मला तत्व सांगा, मला तत्व सांगा, सार तत्व, अध्यात्म सार तत्व सांगा. आणि त्यावेळेला तिने सांगितलं इत्थं त्वागताहं शरण्यं शरण्यं संवृत्य संसार तरोः कुठारं जिज्ञासयाहं प्रकृतेः पुरुषस्य नमामि धर्मविदां वरिष्ठम्. आपण भक्तांच्या संसाररूपी वृक्षाचा छेद करण्यासाठी कुऱ्हाडीप्रमाणे आहात. मी आपल्याला शरण आलेली आहे. भागवत धर्म जाणणाऱ्यांच्यामध्ये आपण सर्वश्रेष्ठ आहात. आपण मला सुंदररित्या समजावून सांगा. भागवत धर्म हे शब्द 11व्या स्कंदामध्ये आलेले वाटतात, पण भागवत धर्म हा पाया श्रीमद भागवताच्या 3य स्कंदामध्ये सुद्धा आहे. सद्धर्म विदाम वरिष्ठम. सद्धर्म म्हणजेच भागवत धर्म. सद्धर्म विदाम वरिष्ठम. सद्धर्म म्हणजेच भागवत धर्म.
मला अनुकूल काय ते सांगा. त्यावेळेला कपिल मुनींनी मोठ्या आनंदाने आपल्या आईकडे बघितलं, प्रशंसा केली आणि त्यावेळेला कपिल मुनी जे आहेत ते सांगायला सुरुवात करतात. कपिल गीतेला प्रारंभ होतो. मनाची चित्ताची बुद्धीची एकाग्रता करा. गाडी थोडी घाटामध्ये पोचते, थोडं तत्त्वज्ञान वाटतं, परंतु ते आपल्या आत्मिक उन्नतीसाठी आहे. थोडं तत्त्वज्ञानालाही आपण स्पर्श करूयात आणि मग पुढे जाऊयात. त्यावेळेला सांगितलं की अध्यात्मयोग जो आहे ना, हा मनुष्याच्या आत्यंतिक कल्याणाचं प्रथम साधन आहे. अध्यात्मयोग हे मनुष्याच्या आत्मिक कल्याणासाठीचं प्रथम साधन आहे. पण आपल्याला अध्यात्मयोगामध्ये राहता आलं पाहिजे. विचारणा केली की अध्यात्मयोग म्हणजे काय आहे, तर अध्यात्मयोगमध्ये आद्य म्हणजे अधिक प्रेमाने वेगाने, आद्य म्हणजे प्रथम जे काही आहे, आत्म म्हणजे आतमध्ये जे आहे त्याच्याकडे जाण्यासाठी निवडलेला प्रशस्त मार्ग अध्यात्म. आतमध्ये जाण्यासाठी अत्यंत वेगाने निवडलेला प्रशस्त मार्ग हे अध्यात्माचं मूळ रूप आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, साधन. मग साधन काय आहे, तर आत्यंतिक कल्याणाचं साधन आपल्याला प्राप्त करून घेतले. मग त्याचे मुख्य काय, आपल्या सद्गुरूंनी दिलेलं नामोपदेश हे सगळ्यात मोठं साधन आहे. साधनात साधन नाम हे केवळ या विण सकळ क्षीण वाया. बाकी सगळ्या गोष्टी या खोट्या आहेत. आपलं जे थोडं प्रमाण करावं. आणि त्यावेळेला भगवान सांगतात की माते, मी तुला सगळ्यात मोठी गोष्ट सांगतो ती पहिल्यांदा समज, की ती जीवाला बद्धता काय येते, जीवाला मोह का पडतो. कारण जीवाला बद्ध किंवा मोह किंवा मुक्त करणारी एकच वस्तू संसारामध्ये आहे, ती म्हणजे त्याचं स्वतःचं मन. तर मन हे एकच कारण आहे. ते विषयाला अनुकूल झालं तर जीवाला बंधन येतं, ते परमार्थाला अनुकूल झालं तर ते मोक्षाचं कारण ठरतं. ज्या वेळेला हे मन मी आणि माझे या अभिमानामध्ये अडकताना माते, त्यावेळेला तो संसार होतो, तो सुखदुःख प्राप्त करून घेतो, त्याला विकार प्राप्त होतात. पण ज्या वेळेला हेच मन मी आणि माझ्यातून ते पलीकडं परमेश्वराकडे येतं, त्यावेळेला ते स्वयंप्रकाशी भेदरहित सूक्ष्म अखंड असा ते अनुभव देतात. आणि अमृत सांगतो की नैयुज्यमानाय भक्त्या भगवत्यखिलात्मनि सदृशोऽस्ति शिवपंथा योगीनां ब्रह्मसिद्धये. कोणालाही ज्याला कोणाला भगवत प्राप्ती करायची आहे अशा माणसाला श्रीहरीच्या भक्तीसारखा दुसरा कोणताही कल्याणकारक मार्ग नाही. श्रीहरीची भक्ती करावी. आसक्तीलाच विवेकी लोक आत्म्याचं न तुटणारं बंधन मानतात. पण महापुरुष जे आहेत ते महापुरुष आसक्तीला ओळखतात आणि त्याला सोडून पुढे जातात. ते मोक्षाचं द्वार प्राप्त करून घेतात. खूप सुंदर असं हे परमतत्व. इथे एक छोटा प्रश्न उपप्रश्न येतो. काही वेळा असं होतं की पुष्कळदा असं होतं, काही वेळा नाही पुष्कळदा असं होतं, आणि बहुतेकांचं असं होतं की देवापाशी बसल्यानंतर विचारांचं काहून असतं. देवापाशी बसल्यानंतर भीती वाटायला लागते. देवापाशी बसल्यानंतर वेगवेगळे विकार आत उत्पन्न होतात. आणि देवापाशी बसल्यानंतर नको इतकी कामं आठवतात. याला फोन करायचा आहे, त्याला फोन करायची, हे बोलायचं आहे, त्याच्याशी ते बोलायचं आहे, हे काम राहिलं, ते काम राहिलं. ह्या सगळ्या गोष्टी आठवताच्या सगळ्यात चांगली जागा कोणती, तर देवापाशी. मग असं का होतं, याचं कारण असं आहे की हे सगळ्या गोष्टी आपल्या अंतरंगातल्या आसक्तीमुळे आलेल्या असतात. आणि ही आसक्ती शरीराचा भाग असल्या कारणामुळे ते शरीर ते दुसरं काही घ्यायला गेलं की ते नाही म्हणतं. उदाहरणार्थ, मला जर दूध पोळी कुस्करून खाता साखर टाकून खायची सवय असेल तर माझी जीभ साखरच मागते. पण त्यावेळेला तर कोणी गूळ सांगितला तर ती माझी जीभ पर्याय नाही म्हणून गूळ स्वीकारेल. पण ते सांगितलं गुळे घेऊ नको, साखरे घेऊ नको, त्याच्यावेळी 2 चमचे मध टाक. ह्या मध, दूधपोळीत मध टाकून खायची दूधपोळी, खाऊन बघ एकदा. नाही हे काय चांगलं लागणार आहे का. दूधपोळी एवढी छान साधी टाकावी, छान खावी, मस्त कुस्करून एकजीव करून छान ते गोकुळचं दूध असावं जाड जाड, त्याचे दूध पोळी एकदा कालवावी छान,
आणि त्याच्यामध्ये मग अशी मस्त साय घालावी, साखर घालावी, अशी गरगर करावी आणि त्याच्यानंतर मग पाची बोटं नाही तर चमचा, पाची बोटा आतपर्यंत नाही तर चमचा घशापर्यंत घालून ती दूधपोळी खावी. मी ते संध्याकाळी बहुतेक वेळा दूधपोळी साखरच खातो, आपल्याला आवडते. मग ते आज साखरेच्या ऐवजी गुळ घालशील तर गुळाला आजकाल काही हे नाही, चव नसते, मला गुळ फार आवडत नाही. मग मध घाल, मध नको, मध पण नको. मग एक काम कर ना, 2 अजून पदार्थ आहेत, थोडं कमी गोड होतं पण छान लागतं, कधीतरी करून बघा रेसिपी, बरं का. सगळ्यांनी लक्षात ठेवा ही रेसिपी ऐकून बघा. काय करायचं तर त्याच्यामध्ये खजूर घालायचं, खजूर नाही तर बेदाणे, खाऊन तर बघा. काय महाराज सांगतात. थोडक्यात काय आहे की जीवाला ज्याच्यामध्ये रुची आहे, चव आहे, आसक्ती आहे, त्या गोष्टी सोडून अन्य करायला गेलं तर जीव तयार होत नाही. देहाला रुची, सुची, आसक्ती ही संसारातल्या या मलिन गोष्टीमध्ये आहे. म्हणून देवापाशी बसल्यानंतर त्याच गोष्टी आठवतात, तिथं मध्ये अडकायला होतं, पण त्यावेळेला परमेश्वर आठवत नाही. पण ही सवय लावली आपण हळूहळू, सवयच लाव. तू एक सवय लाव पहिल्यांदा. सवय कशी आहे, तू दूधपोळीच खा, पण त्या दूधपोळीमध्ये साखर पण टाकू नको, गूळ पण टाकू नको, कुठली पावडरी पण टाकू नको, काहीही करू नको. नुसतं दूध कसं लागतं ते तर बघ, मुळात चव कशी ते तर बघ. तुम्ही मुळात चव कशी ते बघायला जा, तुम्हाला कळेल की मुळातली चव बाह्य मिश्रणापेक्षा खूप सुंदर आहे. मुळामध्ये खूप सुंदर आहे बाह्यापेक्षा, हे आपोआप कळतं. आणि त्यावेळेला सांगितलं की ज्या वेळेला महापुरुष असं वागतात त्यावेळेला त्यांना ही आसक्ती मोक्षाचं द्वार होतं. 20व्या श्लोकावरचं भाष्य चालू आहे. हे आसक्ती रहित होतात, त्याला ते भाष्य भगवंताकडे घेऊन जाणं ठरतं. म्हणून माते, भक्तांना संसारातील ताप, दुःख कधीही त्रास देत नाही, कारण ते समत्वाने राहतात, ते त्रास करून घेत नाहीत. ते देवापाशी बसल्यानंतरही देवालाच पाहण्याचा प्रयत्न करतात. आणि मुख्य म्हणजे त्यांना संसाराची भीती देवापेक्षा जास्त वाटते, त्यामुळे ते देवाला भीत नाही. काही काही लोकांना देवाची काही रूप बघितलं तर खूप भीती वाटते. का भीती वाटते? कारण ते संसाराकडे जास्त पाहत असतात. त्यावेळेला परमात्म्या श्रीहरीकडे पाहावं. तो किती गोड आहे, तो किती साजिरे गोजिरे रूप मनोहर, त्या रूपाकडे पाहू, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे, किती छान आहे. तो माझ्याकडे बघतोय आणि तो मला नीट दिसावं म्हणून माझ्यासाठी उभा आहे. माझ्या बापजात्यासाठी पण उभा होता, कारण ते वैयक्तिकही साधना करत होते. आज मी साधना करतोय, आज माझ्यासाठी तो विटेवरती उभा आहे. जोपर्यंत हे डोळे उघडे आहेत तोपर्यंत तो समोर माझ्यासाठी उभा राहणार आहे. आणि एक शेवटी तुम्हाला विटेवरती दर्शन देऊनच माझे डोळे बंद करणार आहेत. डोळे बंद केले की नंतर जेव्हा मी डोळे उघडेन त्याला मला आठवण येईल की तो आता उभा नाही, तो बसलेला आहे. त्याच्या मांडीवर त्यांनी मांडी घातली आहे आणि त्याच्या मांडीवर त्यांनी मला प्रेमाने बसवून घेतलेला आहे. हा अनुभव माते येतो. काय सांगेल की माते तुला मी सांगतो, मला प्राप्त करून घेण्यासाठी काय केलं पाहिजे तर ज्ञानेन वैराग्य प्रजुंबितेन योगेन मय्यार्पितया च भक्त्या मां प्रत्यगात्मा मह्यावरुंधे. माते मला प्राप्त करण्यासाठी पहिल्यांदा काय करावं मी तो सांगतो. पहिल्यांदा त्यांनी शब्दादी विषयांचा त्याग करावा. सगळ्यात पहिला शब्दांचा त्याग करायला शिक. शब्दाचा त्याग म्हणजे काय माहिती का माते? गरजेशिवाय तोंडातून शब्द उच्चारायचाच नाही, पण गरज असेल तर ते बोलल्याशिवाय राहायचं नाही. नुसतं खराब तोंडाचा चंबू करून लोकांना बोटं दाखवायची नाही. जिथं गरज असेल तिथं बोलायचं. तुम्हाला काय हवं आहे का? आहे सगळं. तर काही हवं आहे असं मला वाटत नाही आहे. गरज असेल तर बोलावं, पण गरज नसेल तर काय करता रे तुम्ही? हां, काय चालतं तुमचं? नुसतं खायचं आणि प्यायचं, झोपायचं आणि हे करायचं. गरज नाही ना, मग त्या ठिकाणी शब्दप्रयोगच करायचा नाही. एवढे एक तर व्रत करून बघा की मी कमीत कमी बोलेन, मी कमीत कमी बोलेन, जिथं गरज आहे तिथंच बोलेन. पण काही लोकांना बोलण्याची सवय असते की ते दुसऱ्याचं बोलणं ऐकूनच घेत नाही, आपलेच बडबड बडबड बडबड. मी तर नेहमी म्हणतो की आला माहीत की माझंच ऐक.
फक्त मीच बोलीन, फक्त. पण भगवंताने सांगितलेलं, कपिलाने सांगितलेला पहिला सांख्यशास्त्राचा उपाय कोणता आहे? तर गरज असेल तेव्हा शब्दांचा वापर करावा, नाहीतर अजिबात शब्दांचा वापर करू नये. त्यामुळे अत्यंत स्थिरतेने गरज असतानाच बोलायचे, एरवी बोलायचं नाही, शांत राहायचं. आणि त्यावेळेला शांत राहून शब्दविषयाचा त्याग करायचा. त्याच्यानंतर ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न करायचा. मग ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न कसा आहे? तर ज्ञानप्राप्तीच्या प्रयत्नासाठी काय करावं? अत्यंत सोपी युक्ती सांगतो तुम्हाला, ही फार छान युक्ती आहे. पण ज्ञानप्राप्तीसाठी काय करावं? तर आधी आपण वेगवेगळ्या महापुरुषांनी केलेल्या सुंदर सुंदर स्तोत्रांना पाठ करावं. हे स्तोत्र उच्चारायचं. आणि नंतर स्तोत्र कंठस्थ झाली की नंतर स्तोत्र उच्चारायचं नाही. मग काय करायचं? त्या स्तोत्राचा अर्थ समजून घ्यायचा. आणि मग स्तोत्र उच्चार करत असताना त्या स्तोत्राचा अर्थ डोक्यामध्ये आणून मग बोलायला सुरुवात करायची. उदाहरणार्थ, आधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हासितम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम. एकदा माझा पाठ झालेला की मग भगवंताकडे नमस्काराला आल्यानंतर माऊलींच्या पाठीमागे भगवंत आहे ना, त्याच्याकडे बघावं आणि खरंच त्याचे आधार मधुर आहेत का? हो, आधार मधुर आहेत का? गोड आहेत का? आहे सुंदर. डोळे गोड आहेत का? छान दिसतात का? मग डोळ्याकडे बघत बसावं. कृष्णा, तुझे डोळे किती छान आहेत आणि तुझे इतके छान डोळे मला दिसतात कारण ते सुंदर डोळे तू मला पण दिले आहेत. वदनम मधुरम. खरं देवाचं तोंड सुंदर आहे का? हो, देवाचं तोंड जर सुंदर असेल तर त्या सुंदर तोंडाला माझं तोंड तिथपर्यंत घेऊन आलेलं आहे बघण्यासाठी. मधुराधिपतेरखिलम मधुरम. त्या भगवंताचं सर्व गोष्टी मधुर आहेत. अत्यंत प्रेमाने भगवंतांचं अत्यंत सुंदर दर्शन करावं. आपण बघावं, महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पाठ करावं आणि नंतर डोळ्यापुढे बघावे, महायोगपीठे तटे भीमरथ्यां. भीमरेच्या तीरावर तो उभा आहे, त्याला पाहत राहावं. आणि पाहता पाहता ते ज्या डोळ्यांनी त्यांनी बघितलं डोळ्याने आपण बघावं. नाही तर पाहत राहावं. तुकोबऱ्याने कसं बघितलं? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया तुळशीहार गळा कासे पितांबर आवडे की ध्यान तुळशीहार गळा कासे पितांबर मकर कुंडल तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित तुळशीहार गळा कासे पितांबर. तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहिन मुख आवडीने पाठ करावा आधी आणि त्याचा अनुभव घ्यावा भगवंताला. त्याच्यानंतर काय करत राहावं आपण की मग त्याला त्याच्यातून तो अनुभवल्यानंतर काय होतं तर त्या त्या गोष्टीतून आम्हाला ज्ञान प्राप्त होतं. भगवंताचं ज्ञान असं आहे. भागवत वाचावा, तिथल्या अक्षर माझ्याशी बोलतात तरी मला ज्ञान प्राप्त होतं. मग ज्ञानाचं काय होतं? आपण वेळ वाया घालवला असं लक्षात येतं. आपण वैराग्य प्राप्त होतं. मग वैराग्यामुळे काय होतं तर ज्यावेळेला ज्ञान आणि वैराग्य प्राप्त होतं ना त्यावेळेला माणसाला भगवंताची दृढ भक्ती प्राप्त होते. आणि दृढ भक्तीने प्राप्त काय होतं तर अंतरात्मा असलेल्या मला, ज्याला दृढ भक्ती प्राप्त झाली त्याचा अंतरात्मा मीच आहे अशा मला तो मनुष्य देहामध्ये असतानाच प्राप्त करतो. त्याला देह सोडावा लागत नाही. तो मला देहामध्ये असतानाच प्राप्त करतो. आणि तो सरळ म्हणतो, हरी आला हाता मग कैसी भय चिंता. भगवंत हातामध्ये आला तर कुठले भय आणि कशी चिंता? आता काही हे नाही. आता मला कुठलंच भय चिंता नाही आहे. सगळ्या गोष्टी आता माझ्या सहज होणार आहेत. ही दृढता आहे. आणि त्यामुळे
अशा तऱ्हेने अध्यात्म संपलं. देवाने सांगितलं, देववती माता विचारते मग आपला हा योग कसा प्राप्त करावा, या योगाला किती अंग आहेत. त्यावेळेला भगवंताने योगाची वेगवेगळे अंग सांगितले आणि सांगत असताना अष्टांग योग सांगितला. आणि त्यावेळेला भगवंताची निर्हैतुक भक्ती कशी करावी, जी मुक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे, त्याचं सर्वस्व जे आहे ते त्यांनी समजून सांगितलं. आणि त्यावर सांगितलं की निर्हैतुक भक्ती करायला शिका. शेवटी भक्तीची पुढची अवस्था निर्हैतुक, कुठलंही कारण नाही. आम्हाला देवाचं करायला आवडतं, मला ते अत्यंत आवडतं. देवाचं कर्म करायला मला खूप आवडतं. मला देव फार आवडतो, मी त्याच्यासाठी करत राहतो. मला देव बघायला देवळात जावं लागत नाही. मला देव बघायला कुठेही वेगळं काही पोथ्या पुराणं वाचावी लागत नाही. माझा देव माझ्याशी बोलतो. मला तर परवा टी व्हीवरती एक सिरियल चालू होती, त्याच्यामध्ये एक दृश्य दाखवलं, ते इतकं आवडलं. ते दृश्य बघितल्यानंतर मला पहिल्यांदा आठवण झाली कपिलांची, की माझा देव माझ्याशी बोलतो. हे कळण्यासाठी टी व्हीवरच्या एका सिरियलमध्ये एक छान दृश्य होतं. ती टी व्हीवरची सिरियल होती स्वामिनी नावाची सिरियल. माधवराव पेशवे आणि त्यांची पत्नी त्यांच्याबद्दल सिरियल दाखवली होती. त्याच्यामध्ये त्यांची जी पत्नी आहे रमा, तिचं नाव आहे, ती छोटी रमा आहे, पण ती छोटी रमाशी एक फुलपाखरू बोलतं एक, आणि ती फुलपाखराला बोलवते. ते येतं, तिच्या हातावरती बसतं. ती भली कल्पना डायरेक्टरची असेल, पण अध्यात्माचं सत्य तर तेच आहे ना. तो येऊन बसतो, तो माझ्यासमोर बसतो, तो माझ्या हातावरती येतो, तो माझ्याशी बोलतो, तो मला सांगतो, तो मला म्हणतो की आज माझा पाय दुखतोय, मला बाम लावून देतोस. तो काम करतो. ते होतं. इतकी एकरूपता पाहिजे, इतकी सुंदर एकरूप पाहिजे. हे बाम लावून देतो काय भानगडे तुम्हाला सांगतो. एक म्हातारी होती, ती बालविधवा होती. म्हणजे 7व्या वर्षी लग्न झालं आणि 9व्या वर्षी तिला वैधव्य आलं. त्याच्यानंतर ती एकटं जीवन जगत होती. त्यावेळेचा जुना काळ होता म्हणून ती तिथून, तिला घरच्या लोकांनी काही सन्मान केला नाही. तिथून वृंदावनामध्ये गेली. वृंदावनामध्ये सेवा करायला लागली. एका साधू संतांचा तिने आशीर्वाद घेतला आणि संतांचा आशीर्वाद घेतल्यानंतर त्या संतांनी तिला पूजण्यासाठी म्हणून एक लग्ना बाळकृष्णाची मूर्ती देऊन टाकली. त्याची पूजा कर. ती आयुष्यभर पूजा करत होती. अशी पूजा करता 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 जवळजवळ 75 वर्ष वय झालं तिचं. अखंड तिने पूजा केली. आणि एक दिवशी नेमकं तिला काहीतरी कामानिमित्ताने बाहेर जायची वेळ आली आणि तिथे आपल्या गोपाळकृष्णाची पूजा कोण करेल म्हणून तिने एक दुसरी आपली सखी मैत्रीण कधीतरी बसायची, पण ती होती जैन समाजाची. त्या जैन समाजाच्या मैत्रिणीकडे गेले. सांगितलं की माझी एक जबाबदारी करशील का गं? म्हणजे काय, माझ्या मुलाला सांभाळशील का? मी आत्ता 8-15 दिवसामध्ये परत येते. म्हणजे कोण बघ तुझा मुलगा? तर म्हणजे हा कृष्ण मला माझ्या गुरूंनी दिलेला आहे, हा माझा मुलगा आहे, करशील का? तर म्हणजे करीन बाई, पण त्याला आधी विचारून घे की समजा मागं पुढं झालं, काय चुकलं आणि मला तुमचं तिला सगळं काय माहिती नाही आहे, चुकलं तर रागवता कामा नाही. म्हणजे नाही, तो रागवत नाही, तो फार प्रेम करतो. मग तो मुलगा तिने ठेवून घेतला. ती म्हातारी चोरून त्याचं काम करत होती. त्या म्हातारीची सोय मोठी कटकटी होती आणि तिने अन्य धर्माची सेवा आवडत नव्हती. आणि तिने आपल्या बेडरूममध्ये बाजूला एका ठिकाणी त्याला ठेवलं आणि त्याची गपचूप सेवा करत केली. मग त्याला काहीतरी दे, हे कर, ते कर. एक दिवशी त्याची पूजा करत असताना नेमकं काय झालं, सुनेने हाक मारली आणि ती घाबरली आणि मागं वळून बघितली. त्याच्या हाताच्या हातून तो बाळकृष्ण खाली पडला. आणि खाली पडल्यानंतर त्याचा लंगडा पाय होता, दुमडलेला. तिला वाटलं की तो खाली पडल्यावर त्याचा पाय मोडला. तिने त्याला पाय सरळ करायचा प्रयत्न केला आणि तो पाय काही सरळ होईना, कारण होती म्हणजे पितळी मूर्ती, पाय वळवलेला होता. आणि ती इतकी घाबरली, या बाईचा मुलाचा पाय माझ्या हातून लंगडा झाला. ती सुनेकडे जाऊन आली आणि पुन्हा कोण आहे, खूप दुखतंय का रे, खूप त्रास होतोय का रे, थांब तुला बाम लावून देते. म्हणून अमृतांनी नवीन डबी यायची आणि बाम लावून लावून पाय जोडायचे आणि ती तीच करत होती. असं करता करता तिने 2 दिवस पाय काय सरळ करे ना. शेवटी 3ऱ्या दिवशी रडायला लागली ती, अरे बाबा तू पाय सरळ नाही झाला तुझा, तर मला खूप त्रास होतोय. शेवटी तिने त्या पाम लावता लावता त्या कृष्ण परमात्मा तिच्यासाठी उभा राहिला. दोन्ही पाय सरळ केले. तुला इतकं बरं वाटलं, बरं झालं बाबा तू उभा राहिला, ती येईल माझी बहीण, तिला मी काय सांगितलं असतं. मग त्याला शेकायचं, त्याला बामणी चोळायचं, त्याला पानं बांधायची, सगळे प्रकार केले. आणि 15 वारानंतर ती आली
आणि आल्यानंतर ती म्हणे माझा मुलगा मला देतेस का परत, मला किती दिवस झाले मुलाची भेट नाही. ते गेल्यानंतर हा आपला उभा, तुझ्या अगं ह्या तू उभं का केलंस म्हणा. अगं उभं का केलं म्हणजे अगं याचा पाय काय ठोकलं का काय, उभा का केलंस. मी उभा नाही केला, मी त्याला त्याचा पाय माझ्या हातून मोडला आला, तुला खरं सांगते. म्हणून मी त्याला लेप लावले, वेगवेगळे पाय केले, त्याला बाबली सोडलं, रोज त्याचा पाय सोडला. आणि ज्यावेळेला हिरव्यात पाणी आलं, किती केलं गं माझ्या लेकासाठी तू, खरोखर तू खूप माझं हे केलं. मला तो उभा राहिलेला आवडत होता गं, पण तुम्हीच म्हणाले की तू रांगत रांगत जाणार. मग तो ती आल्यानंतर रांगायला लागला आणि ही बघितल्यानंतर उभा राहायला लागला. त्याच्यानंतर भगवंताने दोघीने सगुण दर्शन दिलं आणि सांगितलं की एकीसाठी मी कायम लहान राहिलो आणि एकीच्यासाठी मी 2 दिवसात टिप उभा राहिलो. ज्याचं उभं करण्याची इच्छा होती त्यासाठी मी उभा राहतो, 28 युग उभा राहिलो आहे. आणि ज्याची इच्छा माझ्यावर खेळायची आहे त्यासाठी मी 28 युग नाही, युगायुग रांगत राहतो आहे. म्हणून पाया लावून बाम लावून त्याला उभं केलं. अशी कोणी करतं का हो, ही निर्हेतुक भक्ती आहे. असं कोणी करतं का. मातेला सांगितलं की अविद्येची निवृत्ती झाल्यानंतर अशी माझी प्राप्ती होती. आणि त्यावेळेला 4 प्रकारचे देह सांगितले, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि लिंग. या सगळ्या देहांची मुक्तता करायची आहे. 4ही देहातून भक्ती करावी आणि 4ही देहातून मुक्तता घ्यावी, याप्रमाणे दिव्य तत्व सांगितलं. आणि त्यावेळेला भगवंताने अनेक प्रकार सांगत असताना तिला प्रकृतीची, पुरुषाची, अष्टांग योगाची, सगळ्या गोष्टींची सुंदर रचना समजावून सांगितली. खूप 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 आनंद दिला. आणि त्यावेळेला अजून एक गोष्ट सांगितलं की माते, माझी भक्ती कशी करावी, मी तुला एक उपाय सांगतो, ते समजून घे. आणि त्यावेळेला ते म्हणतात, भगवंत सांगतात की मन्यमानस्तदात्मान मनोष्टो नष्टवं मृषा नष्टे अंकरणे द्रष्टा नष्टवित्तैवातुरः. मला प्राप्त करण्याचा मार्ग कोणता आहे. आता ऐक, जे एखाद्या माणसाचं धन नष्ट झाल्यानंतर तो किती व्याकुळ होतो. आपले पैसे हरवले, कुठतरी गेले, तो किती व्याकुळ होतो. किती श्रीमंत असो पण 5,000 रुपये जरी गेले तरी व्याकुळता आली पाहिजे माणसाच्या मनाला. किती व्याकुळ होतो. तितकं व्याकुळ जर सुषुप्त अवस्थेमध्ये आणि जागृत अवस्थेमध्ये साधक झाला माझ्यासाठी, तर मी त्याच्यापासून कधीच दूर नाही, मी त्याच्या जवळच आहे असं तरी समजावं. मी दिसत असलो की आनंद, मी दिसण्याचं झालो की अत्यंतिक दुःख. इतका आतुर व्हावं. धन नष्ट झाल्यानंतर कसं होतं, तिशी अवस्था आली पाहिजे, तळमळची अवस्था आली पाहिजे. एवढी तळमळ जोपर्यंत जीवाला लागत नाही ना, तोपर्यंत माझी प्राप्ती झाली असं कसं म्हणता येईल. आणि त्यावेळेला त्यांनी देवोतीने एक प्रश्न विचारला, की म्हणते की पुरुषम प्रकृतीर ब्रह्मन विमुंचति कर्हिचित अन्योपाय पाय सत्वा नित्यत्वा धनयो प्रभो. देवा, एक प्रश्न माझ्या मनामध्ये येतो की पुरुष आणि प्रकृती हे दोन्ही नित्य आणि एकमेकांच्या आश्रयाने राहणारे आहेत. मग असं असताना प्रकृतीचे गुण शिल्लक राहिले तर पुरुषाला कैवल्यपद कसं प्राप्त होईल. प्रश्न थोडा अवघड आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की पुरुष आणि प्रकृती म्हणजे आतला देव आणि शरीर हे दोन्ही एकाला एक धरून राहतात. दोन्ही एकाला एक धरून राहत असल्या कारणामुळे हे एकमेकांवरती अवलंबून पण आहेत. मग असं असताना जोपर्यंत प्रकृती म्हणजे देह शिल्लक आहे तोपर्यंत आपण कैवल्यपद प्राप्त कसं करून घेणार. मग पुरुषाला आपण प्राप्त कसं करणार. विचारल्यानंतर हसायला आलं देवाला. छान विचारत माझे प्रश्न तू की पुरुष आणि प्रकृती एकत्र असताना कैवल्याची प्राप्ती कशी होते. खरोखर हा अध्यात्मातला अत्यंत गोपनीय असा प्रश्न आहे की पुरुष आणि प्रकृती एकत्र असताना कैवल्याची प्राप्ती कशी होते. याचं उत्तर शोधण्यासाठी आपण थोडं संतांचा मागोवा घेऊ. संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज हा मागोवा सांगत असताना एक फार छान अभंग सांगतात, त्याचा आपण आनंद घेऊयात. काट्याच्या आणीवर वसत 3 गाव.
किती नंबर आहे? काढा. ज्यांच्याकडे हे पुस्तक असेल त्यांनी पुस्तकातलं 96 क्रमांकाचं पान काढा. मी म्हणतो तसं मागणं आहे. काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, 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 काट्याच्या आणीवर, काट्याच्या आणीवर, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, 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 वसती तीन गाव. दोन ओसाड एक वसेची ना, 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 काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, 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 काट्याच्या आणीवर वसती तीन गाव. वसेची ना तेथे आले दोन कुंभार, वसेची ना तेथे आले तीन कुंभार, दोन छोटे एका घडेची ना, दोन छोटे एका घडेची ना, दोन छोटे एका घडेची ना, घडेची ना, घडेची ना, घडेची ना, घडेची ना, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, वसेची ना त्याने घडवली तीन मडकी, गडेची ना त्याने घडवली तीन मडकी, दोन कच्ची एक भाजेची ना, दोन कच्ची एक भाजेची ना, भाजेची ना त्यात रांधले तीन मुग, दोन हिरवे एक शिजेची ना, शिजेची ना तेथे आले तीन पाहुणे, दोन कुसले एक हिरवेची ना, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, हिरवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ्या एक फळेची ना, वसे देवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ्या एक फळेची ना, फळेची ना तिला झाले तीन टोणगे, दोन मेले एक जगेची ना, जगेची ना त्याचे आले रुपये तीन, दोन पोटे एक चालेची ना, चालेची ना, चालेची ना, चालेची ना, चालेची ना, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, काट्याच्या आणीवर वसती तीन गाव, चालेची ना तेथे आले तीन पारखी, दोन आंधळे एका दिशेची ना, चालेची ना तेथे आले तीन पारखी, दोन आंधळे एका दिशेची ना, दिशेची ना त्याने हाणल्या तीन काठ्या, दोन
लागेची ना आहेची ना तेथे आले तीन पारखी दोन आंधळे एका दिसेची ना त्याने हाणल्या तीन काठ्या दोन हुकल्या एक लागेची ना ज्ञानदेव म्हणे ज्याचा तो अनुभव एका सद्गुरु वाचोनी कळेची ना कळेची ना कळेची ना कळेची ना कळेची ना काट्याच्या आणीवर बसती तीन गाव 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 वसती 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 तीन गाव काट्याच्या आणीवर बसती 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 तीन गाव. प्रकृती आणि पुरुष या दोघांचा संबंध नेमका काय आहे त्यासाठी माऊलींचा हा अभंग आध्यात्मिक रूपक आहे. जसं काट्याच्या आणीवरती तीन गाव बसू शकत नाही ना तसं तुमचे भूतकाळ भविष्यकाळ आणि वर्तमान काळ तिन्ही काळाला एकत्र धरून तुम्हाला संसारच करता येत नाही. पुढे मागं होणारच आहे. आणि ते संसार करत असताना तुम्ही तीन कुंभार बनवता. काल आज आणि उद्या हे तीन कुंभार बनवायला जातात. पण गंमत आहे काल आपल्या हातामध्ये नाही. काल निघून गेलेला आहे आणि उद्या काय होणार ते माहिती कोणालाच नाही. अशा अवस्थेमध्ये ते कुंभारांना मडकी बनवायला सांगितली. हे मडकं बनवायचे जमणार आहे का त्याला? एक थोटा आहे वर्तमान काळ. आमच्या विचारामध्ये अडकल्यामुळे थोटा आहे. अर्धवट आहे वर्तमान काळ. अशी आमची अवस्था आहे. अशा या छोट्या वर्तमान काळाने तीन मडकी बनवली. ते तीन मडकी जे ते दोन कच्ची झाली. कायम आम्ही अध्यात्म करायला जातो ते अर्धवटच असतं. दोन कच्ची मडकी झाली आणि एक मडकं भाजेची ना. या मडक्याला किती सांगितलं तरी ते पटकन भाजलं जात नाही. भाजेची ना त्या मडक्यात रांधले तीन मुग. आम्ही सुखदुःखाला आणि जाणीवेला रांधायला जातो पण ते आमच्याकडनं जमतंय का? तेही जमत नाही. मग त्या दोन कच्चे दोन हिरवे आणि एक शिजेची ना कधी कळतच नाही. शिजेची ना तेथे आले तीन पारखी. आम्ही आमचे पारख करतो आमच्या स्वतःच्या अनुमान आणि याच्याप्रमाणे. मी एवढा जप केलेला आहे मी एवढं करतो पूजा म्हणजे माझं असं काम झालंच पाहिजे. दोन पारखी आणले तर ते दोन आंधळे काय करतात त्यांना कळत नाही. आणि एका दिसेची ना अर्धवट दिसेची ना त्यांनी हाणल्या तीन काठ्या. हे सगळ्यात मोठी गडबड आहे. ज्याला कळत नाही ना तोच मनुष्य अध्यात्म सांगायला जातो आणि तो अध्यात्माच्या काठ्या हाणतो. त्या दोन हुकल्या आणि एका लागेची ना. एक दोन काठ्या हुकल्या आणि तिसऱ्या काठीने लागतच नाही. ह्याचं स्वतःचं अध्यात्म कसं लोकांना काय सांगणार आहे? लागेची ना त्याला दिले 3 रुपये. नाही जागे फळ्याची त्याला दिल्या 3 म्हशी. म्हशी म्हणजे म्हशीच्या दुधामध्ये माणसाची आसक्ती त्याचं काम करू लोक ह्या 3 म्हशी प्राप्त झाल्या. पण त्या कधी फळतात का? कधी काम करू लोक कधी आपलं परिपूर्ण होतात का? 2 फळेची ना आणि 1 वांज राहते. वांजेची ना तिचे आले 3 रुपये. जगेची ना तिचे आले 3 रुपये. हे 3 रुपये म्हणजे संसारामध्ये पुण्य प्राप्त केल्यासारखं वाटतं. त्याचं दोन्ही पुण्य खोटं आणि 1 चालेची ना ती तुम्ही कमवलेलं पुण्य सगळं खोटं आहे आणि 1 चालायलाच तयार नाही आहे. म्हणजे तुम्हीच केलेल्या गोष्टी आपने लिखा लेकिन खुद को नाही पडले पाहते क्या लिखा आहे. अशी काही विचित्र अवस्था होती. ज्ञानदेव म्हणे ज्याचा तो अनुभव एका सद्गुरू वाचून दे कळेची ना. या शरीरातून परमार्थ कसा करायचा हा प्रत्येकाचा अनुभव आहे. एका सद्गुरू वाचून कळेल. गुरुने सांगितलं तेवढ्याच मार्गाने चालत जा तुझं यश तुला तिथं मिळेल. बाकी अन्य कुठलाही मार्ग नाही. वाया अनेक पंथा जाशील झणी. हेच तर सांख्ययोग आहे. बुद्धियोग सांगितलं सांख्ययोग तो हाच सांगितलं. धैर्यवान भक्त जे आहेत
ते मोठ्या कृपेने हे तत्त्वज्ञान समजून घेतात आणि ते तत्त्वज्ञानाचा त्याप्रमाणे आचरण करतात आणि असं करत असताना मला प्राप्त करण्याचा खूप प्रयत्न करतात. त्याच्यानंतर भगवंताने सगळ्यात मला प्राप्त करण्याची गोष्ट कोणती जवळची तर भक्ती. त्या भक्तीचं मर्म समजावून सांगितलं. ही भक्तीचं मर्म काय आहे की ज्या वेळेला समोरच्या वस्तूंमध्ये किंवा पदार्थांच्या मध्ये आपलं मन अजिबात रमत नाही तेव्हा समजावं की आपल्याला भक्ती लागायला सुरुवात झाली, भक्ती कळली. समोरच्या गोष्टीमध्ये मन रमता कामा नाही. किती सुंदर एकदम छान सुंदर फूल जरी समोर आलं ना तरी ते मला हवंच आहे, मी ते देवाला वाईल किंवा ह्याला देईल किंवा त्याला देईल. हे सुंदर फूल ज्याने निर्माण केलं त्याला मी फूल काय केलं, त्यानेच तर केलेलं आहे. तिथं मी काय केलं पाहिजे, माझं हृदयाचं फूल किती सुंदर आहे ते मी अर्पण करू शकतो का हा विचार केला पाहिजे. हा जो काही भाग आहे ना हा कुठल्याही वस्तूमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये मन न अडकणं हा परमार्थातला खऱ्यात मोठं भक्तीचं वर्म आहे. त्यांनी वैराग्य प्राप्त होतं. असं तर कधी वाटलं ना की मी रोज नुसती पोळी भाजी एकच खातोय पण आता कधीतरी बदल म्हणून पेटलं करावं, कधीतरी बदल म्हणून एखादी गोष्ट करावी, अमुक ही गोष्ट खावी खूप खाल्ली नाही असं वाटलं ना की समजावं की अजून भक्तीचा रंग चढलेला नाही आहे. अजून मनाला कुठेतरी खाणं पिणं हे सगळं आहे. आणि जोपर्यंत मन प्राणी आणि ईश्वरामध्ये भेद करतं ना की हा प्राणी आहे आणि हा ईश्वर आहे तोपर्यंत तर भक्तीचा रंग लागलाच नाही. प्राण्यांमध्ये पण भगवंत दिसला पाहिजे आणि ईश्वर मूर्तीत दिसता कामा नये, ती ईश्वर सर्वत्रात दिसला पाहिजे. सगळ्याच्यामधून आपण त्या भक्तीचं मर्म समजून घ्यावं आणि त्या भक्तीला पुढं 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 घेऊन. जे माता भक्ती करत नाही ते अधोगतीला जातात, त्यांना यव पकडून नेतो, त्यांना अनेक प्रकारातून दुःख भोगावं लागतं, अनेक प्रकारातून त्या अडचणी देतात. मग हा जीव कोण आहे तर हा जीव पण एक प्रकारे जंतूच आहे. मग जंतू म्हणजे कसा आहे तर त्यांनी सांगितलं की आई माता आणि पिता, मातेचं शोणित आणि पित्याचं रेत याच्यातून एक पहिल्यांदा बुडबुड्याच्या रूपामध्ये 3 दिवस तो राहतो. त्याच्यानंतर तो बुडबुडा जातो आणि त्याच्यानंतर तो एक पेशीचं रूप धारण करतो. पहिल्या महिन्यामध्ये त्याला एक गोळ्याचं रूप प्राप्त होतं. दुसऱ्या महिन्यामध्ये त्या गोळ्याला कोंब फुटतात. तिसऱ्या महिन्यामध्ये त्या कोंबाचे अवयव तयार होतात. चौथ्या महिन्यामध्ये त्वचा आणि त्याच्यामधल्या आतल्या रुधिर वाहिन्या रक्ताच्या वाहिन्या तयार होतात. आणि 5व्या महिन्यामध्ये आतली अंतरंगातली अवयव तयार होऊन तो जो मोठा डोक्याचा गोळा असतो त्याच्यामध्ये व्यवस्थित आकार आणि उकार यायला लागतो. आणि 5वा संपून 6वा लागतो त्यावेळेला आतून संपूर्णपणे ते बाळ व्यवस्थित ते जीव तयार होतो. 6व्या महिन्याच्या प्रारंभामध्ये म्हणजे 21व्या आठवड्यापासून त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होतो. ते परिपूर्ण बाळ सगळ्या भावना येतात, त्याला मन येतं, सगळं येतं. 2ऱ्या आठवड्यामध्ये हृदयाला सुरुवात झालेली असते आणि 21व्या आठवड्यामध्ये त्याला मनाचीही प्राप्ती होती, विचारांची प्राप्ती होती. ती फिरायला लागतं, त्याला सगळं कळतं. मग त्यावेळेला तो उदरकोठरीमध्ये कमी जागेमध्ये अडकून पडलेला जीव आहे तो पुन्हा पुन्हा प्रार्थना करतो की मला सोडव, मला सोडव, मला सोडव, मी बाहेर पडण्यातून स्मरण करीन, मला सोडव, यातून बाहेर काढ. पण त्याही अवस्थेमध्ये त्याचे 7वा महिना येतो आणि मग त्याला बाकी तिथं आत राहायला जागा पुरत नाही. मग त्यावेळेला आत जागा न पूर्ण करतो, जागा तयार करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला आतमध्ये बसले असलेले हात पाय लांब काढण्याचा प्रयत्न करतो आणि जागा वाढतीये का तो जीव प्रयत्न करतो. तरीही त्याला ती जागा काही वाढवता येत नाही. त्यानंतर 8व्या महिन्यामध्ये ते बाळ अत्यंत सुंदर असं आतमध्ये स्वतःला बाहेर पडण्याची धडपड करत असताना, विचार करत असताना मी इथे कुठे आहे, काय आहे हे बघत असताना आतलंच दुर्गंधीयुक्त पाणी इठलं पीत राहतं आणि ते पीत असताना ते उड्या मारायचा प्रयत्न करतं. त्यात नेमकं असं उलटं आणि त्याचं खाली डोकं आणि वर पाय होतात आणि मग ती अवस्था काय त्याला नंतर बदलता येत नाही. 8व्या अवस्थेमध्ये ते डोकं जातं खाली 8व्या महिन्यात आणि पाय जातात वरती ऊर्ध्वपूर्व शाखा. मग त्या जीवाची अवस्था अतिशय माते ही वाईट होऊन बसते त्यामुळे तो अडकल्यासारखा होतो. मग 9व्या महिना जेव्हा लागतो, ज्या वेळेला 33 आठवडे पूर्ण होतात त्यावेळेला तो जीव खाली येतो
आणि त्याचं डोकं खाली योनी मार्गाच्या मुख्य भागामध्ये अडकून पडतं आणि मग बाकी डोकं खाली, पायावरती सुटण्याची धडपड, पण काही केलं तर सुटता येत नाही. अशा रीतीने त्या अशा अडकलेल्या अवस्थेमध्ये तो 35 आठवड्यापर्यंत राहतो. आणि 35व्या आठवड्यामध्ये तो बाहेर पडण्याची धडपड करतो. त्यावेळेला त्याला प्राण आणि अपान हे 2 वायू धक्के मारायला लागतात. आणि ते एवढे जोरदार धक्के असतात की त्यावेळेला त्याचा जीव कासळीस होतो आणि तळमळायला लागतो. आणि ते तळमळत असताना तो मृत्यू समान यातना भोगतो. तोंडातून श्वास घेता येत नाही. आणि त्यावेळेला त्याला जी दिलेली गर्भनलिका आहे, ज्याला नाळ म्हणतात, ती नाळच तिची अडकते. आणि त्या नाळेमध्ये कधी हात पाय तर कधी गळा त्याचा अडकून पडतो. आणि डोकं अडकलेल्या अवस्थेमध्ये पाय उडवत उडवत कसा तरी राहतो. आणि ज्याला 38वा आठवडा येतो तेव्हा त्याला वाटतं की आता आपण मरणार, याच्यामधून आता वाचणं शक्यच नाही. आणि 38व्या आठवड्यामध्ये त्याला कुठला तरी एक जोरात वायूचा एक धक्का बसतो. आणि धक्का बसल्यानंतर तो पूर्णपणे पुढे सरकतो. आणि सरकताना त्या वायूच्या धक्क्याने त्याची स्थिती पहिल्यांदा जशी आहे त्याच्याबरोबर विपरीत उलटी स्थिती त्याला प्राप्त होते. ही 38व्या आठवड्यातली गोष्ट होती. उलटी स्थिती प्राप्त होते. सरळ असेल तर पालथा होतो, पालथा असेल तर सरळ होतो. आणि मग बाकी जो दाबला जातो त्याला यातना व्याकुळत्या होतात. आणि मग त्याच्या त्या यातना त्याच्या मातेपर्यंत पोहोचतात. तिला त्या यातना सहन होत नाहीत. आणि अशा अत्यंत विचित्र अवस्थेमध्ये आणि अत्यंत संकुचित अशा जागेमध्ये तो अडकून पडतो. त्याच्यानंतर त्याला पाठीमागून वायू दणका देत राहतो. आणि वायूचे एकसारखे आवेग ज्या वेळेला 5ही वायू त्याला दणके देतात त्यावेळेला समान, उदान आणि प्राणवायू हे तिन्ही वायू ज्यावेळेला अपानाशी संयोग करतात आणि ते दणका देतात त्यावेळेला तो त्या अरुंद मार्गातून पटकन पुढे येतो. आणि पुढं आल्यानंतर त्याचं मस्तक बाहेर येतं, पण दोन्ही खांद्यांच्यामुळे शरीर पूर्णपणे आतमध्ये अडकलेलं असतं. त्याला कोणती मदत करावी असं वाटतं. त्यात तो वळवळ करतो. आणि त्यात जलामध्ये, ज्या जलामध्ये राहिला तर त्या जलामध्येच उलटा सुलटा करून आधी एक खांदा मग दुसरा खांदा काढण्याचा प्रयत्न करतो. आणि असा करून कसा तरी बाहेर येतो. त्यावेळेला त्याला कळतं की आजही आपण बांधलेलो आहोत, ते आईशी बांधलेलो आहोत. पण त्याला हे लक्षात येत नाही की आपण परमात्म्याशी बांधलं गेलेलो आहोत. ज्याला आईशी बांधलेलं असतं त्याला तोडलं जातं आईपासून त्याला तोडतात. पण तो त्या मायेला किंबहुना तो जीव त्या जगताला तोडण्यास कधीही सक्षम ठरत नाही. आईपासून त्याला नाळ्यातून बाहेर केलं जातं पण तो जगाला तोडू शकत नाही. ते तोडण्याचं काम संत करतात. संत ज्याला त्या जीवाला बोध करतात की अरे खूप दिवस वाया गेले, अजून तरी जागा हो, त्याला माते त्या जीवाला जागृती येते. आणि आता तो जो उलटा आहे तो सुलटा होतो. म्हणजे त्यावेळेला मग त्याचं वय किती असेल सांगता येत नाही. त्या तो उभा राहतो. आणि मग हात वरती करून जन्माला येताना दोन्ही हात खाली होते, पाय पण खाली होते. तो पायावरती उभा राहतो, हात वरती करतो आणि त्या प्रभूला हाक मारतो. आणि त्यावेळेला धूममार्ग किंवा अर्चिरादी मार्गाने तो वर जातो. अज्ञानामध्ये असेल तर धूममार्गामध्ये अडकतो. आणि जर ज्ञान प्राप्त झालं तर अर्चिरादी मार्ग तो माझ्यापर्यंत म्हणजे परमात्मेपर्यंत येऊन पोहोचतो. ही जंतूची आयुष्याची शोकांतिका आहे. जन्माला येतो त्याच वेळेला आयुष्याचं गणित श्वास किती घेणार ते ठरवून येतो. तेवढे श्वास पूर्ण झाले की तो सगळं सोडून निघून जातो. ही सगळी त्या जीवाची धडपड आहे. ज्यावेळेला मातेला अशा पद्धतीने भगवंतांनी सांगितलं मग बाहेर पडण्यासाठी काय करावं? संतांना सत्संग करावा, संतांना शरण जावं. मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रय, महापुरुषांचा संश्रय घ्यावा, आश्रय घ्यावा, त्यांचं ऐकावं, ग्रंथांचं वाचन करावं. आणि वारंवार मनाला सांगावं की याच्यामध्ये आपण अडकायचं नाही, आपण पुढं जायचं आहे. मनाला जागृती करून द्यावी. अरे जागा हो. तर मनबुद्धीला, चैतन्याला जागृत ठेवा. असं जागत असताना संतांवर विश्वास ठेवावा. त्यांनी सांगितलेल्या गोष्टीतून मार्गाचं आचरण करावं. जोपर्यंत चंदन उगाळलं जात नाही तोपर्यंत त्यातला सुगंध बाहेर पडत नाही. त्याप्रमाणे जोपर्यंत देह झिजवला जात नाही परमेश्वरासाठी तोपर्यंत आतला परमेश्वराचं सुंदर दर्शन साधकाला होत नाही.
चंदनाचं खोड असलं म्हणून ते सुगंध सगळीकडे देत नाही, पण ते घासलं जातं, उगाळलं जातं, त्याच्यानंतर लावलेला टिळा बाकी सगळ्यांना सुगंध दिल्याशिवाय राहत नाही. या देहाच्या आतमध्ये परमात्मा आहे, त्याला तुम्हाला कष्टाने, प्रयत्नाने, सातत्याने, साधनाने आणि सत्संगाने झिजवावं लागतं. त्यावेळेला त्याला प्रकट करता येतं. जी गोष्ट पाण्यामध्ये उघडायची ती पाण्यातच उघडायची. चंदनाला कधी कोणी दुधामध्ये उघडत नाही. माऊली ज्ञानेश्वर म्हणतात की तूप कितीतरी मूलभूत सुंदर असलं आणि भयंकर किंमतवान तूप असलं तरी तुपामध्ये मासा पोहू शकत नाही. माशाला पोहायला पाणीच लागतं. पाण्यापेक्षा तूप महाग आहे, म्हणून तुपामध्ये मासा पोहेल का? तर तू जो प्रश्न विचारलास की प्रकृती आणि पुरुष दोन्ही वेगवेगळे असताना प्रवार्थ कसा करावा, ही गोष्ट आहे. मग तुपामध्ये किंवा दुधामध्ये चंदन उगाळलं तर त्याचा गुण मिळत नाही, त्याला पाण्यातच उगाळलं लागतं. पाणी म्हणजेच प्रकृती, म्हणजेच संसार. असोनी संसारी जिव्हे वेगू करी. संसारामध्येच सुखदुःखांना भोगत त्याला सगळ्यांना बाजूला करत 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 पुढे जावं. काचेसारखं पाणी स्वच्छ आहे पण शेवाळं आलेलं आहे. हाताने शेवाळं दूर कर, ओंजळभर पाणी घे, येऊन टाक, तोपर्यंत परत शेवाळं येईल, परत त्याला बाजूला कर, दोनदा तीनदा ओंजळ पाण्यावर. पाणी स्वच्छ आहे, शेवाळं घाले. ते शेवाळं एका प्रयत्नाने जात नाही, त्याला वारंवार हाताने सरकवावं लागतं खालचं स्वच्छ पाणी पिण्यासाठी. तसं मरेपर्यंत अध्यात्माची साधना, प्रयत्न करावे लागतात. पोथ्या वाचून मी भेटत नाही, पण पोथी वाचायचं कारण एकमेव आहे की तुझ्या मनाला स्वच्छ ठेवण्यासाठी पोथी वाचायची. अहो नाहीतर फळीवर ठेवल्या ठिकाणी तांब्या पितळ्याची भांडी काळी पडतात, ठेवल्या ठिकाणी डबे काळे पडतात, त्यांना मधनं काढून घासावं लागतं. ठेवल्या ठिकाणी हा डबा पण काळा पडणार आहे, याला पण रोज घासलं पाहिजे, रोज आंघोळ घातली पाहिजे. 24 तासामध्ये आंघोळ नाही घातली, दुपार म्हणजे 12 तासात तोंड धुतलं नाही तर परत घाण वाटतंच. मग सतत त्याने त्याला स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हाच सुंदर सांख्ययोग सांगितला. मग देवापाशी आल्यानंतर वाईट विचार येतील, येऊ देत, घाबरू नको, तू करत राहा. मग हीच प्रकृती आतल्या पुरुषाला प्रकट करते आणि मग या प्रकृतीला पुरुष दर्शन होतं. त्यावेळेला वैराग्य प्राप्त झालं असतं, विषयाची निवृत्ती होते. त्याच अवस्थेला मोक्ष असं म्हणतात. मातेला अनेक तऱ्हांनी उद्बोध केलं, तिला ज्ञान दिलं, मातेने वंदन केलं. नंतर मातेने सगळं सोडलं. कपिल महामुनी आईचा त्याग करते झाले. तिला ज्ञान देऊन कपिल महामुनी गंगासागर क्षेत्राकडे निघून गेले, पूर्व दिशेला. आधी गंगासागर क्षेत्रामध्ये कर्कटच्या नजीक भगवान कपिल मुनी समुद्रामध्ये जिथं गंगा सागरात मिळते त्या स्थानी आधी कपिल मुनी पाण्यामध्ये बसलेले तपस्या करत. इकडे माता साधना करू लागली. तिच्या शरीराचं भरण पोषण वेलांनी आणि झाडांनी केलं, वनदेवतांनी केलं. तिने खूप आध्यात्मिक अवस्था प्राप्त केली. आणि नंतर ती एक एक पृथ्वी तत्वामध्ये, वायू तत्वामध्ये, आकाश तत्वामध्ये, अग्नी तत्वामध्ये आणि शरीरातलं पाणी जलतत्वामध्ये येऊन ती प्रवाहित झाली. ती प्रवरा नावाने विद्यमान आहे. ती प्रवरा नदी त्या रूपामध्ये विद्यमान आहे आणि ती प्रवाहित झाली. अंतःकरण जे द्रवित आहे, प्रवाहित आहे, ते कपिलांचं सांख्ययोग आहे. हे निष्पाप विदुरा, तुम्हाला विचारलंस म्हणून तुला मी कपिल देवहूतीचा हा पवित्र संवाद सांगितला. हे अत्यंत गूढ ज्ञानाचं रहस्य आहे. जो पुरुष याचं नित्य श्रवण करतो किंवा वर्णन करतो तो भगवान गरुडध्वजांच्या भक्तीने युक्त होऊन लवकरच श्रीहरींच्या परमपदाला प्राप्त करून घेऊ शकतो किंवा प्राप्त करतो. असं हे सुंदर तत्त्व जे आहे ते कपिल आणि देवहूतीचं याप्रमाणे वर्णन केलं जातं. खूप सुंदर आहे. देवहूतीच्या ज्या 9 मुली होत्या त्यांचे लग्न झाले, तर आपण वार्ता ऐकली. त्याची एक कन्या जी आहे अनुसया, तिच्या पोटी भगवान दत्तात्रय प्रकट होतात. त्यांची कथा, सतीचं चरित्र, भक्तराज ध्रुवाचं चरित्र, या दिव्यकथांचा मागोवा आपण माध्यान्ह सत्रामध्ये घेऊ. झालेली सेवा भगवत चरणांनी अर्पण करू. कारण आज आपण खूप मोठा कठीण आध्यात्मिक घाट चढून वरती आलेलो आहोत. आता दुपार सत्रामध्ये फक्त कथांचा आनंद घेऊ. झालेली सेवा आत्तापर्यंतची भगवत चरणी अर्पण करून वाणीला विश्राम देतो. तत्सत सद्गुरू जगन्नाथ वस्तू गोपाल कृष्ण भगवान की जय. कलिका वरदे हरिहर श्री ज्ञानदेव तुकाराम श्री हरिनाथ भगवान की जय. श्री दत्तात्रय नाथ श्री एकनाथ महाराज की जय. श्री गुरु
गोविंद महाराज की जय, श्री सद्गुरु केशवदत्त महाराज की जय, माऊली सर्वोच्च श्री मधुसूदन महाराज की जय, सर्व संतन की जय, बालकृष्ण भगवान की जय. विज्ञानाच्या माध्यमातून ऐकणाऱ्या मंडळींच्यासाठी 2 मिनटं मला बोलायचं आहे की बऱ्याच जणांचे मला संदेश मेसेज प्राप्त झाले की त्याच्यामध्ये मधनं आवाज गायब होतो किंवा मधनं आम्हाला चित्र नीट दिसत नाही. एखादी मला उदाहरण दिलं की पेटी तबला वेगवेगळे वाटतात वाचताना किंवा नीट ऐकायला येत ते दिसत नाही. तर इथून जे आपण रेकॉर्डिंग करतो आहे ती इथल्या इंटरनेट साहाय्याने एकाच वेळा ते अपलोड होते म्हणजे वरती जाते आणि ते सगळं तुम्ही तुमच्या इंटरनेटचा वापर करून मोबाईलचा तुम्ही डाउनलोड करत आहात. तर आपल्या घरातल्या नेटचा जर काही प्रॉब्लेम असेल किंवा वायफायचा काही प्रॉब्लेम असेल तर एखाद्याला बफरिंग करताना ते चित्र गोल गोल फिरल्यासारखं वाटू शकतं. ह्या दोष लाईव्ह टेलिकास्टमध्ये काही वेळा दिसतो कारण तेवढी मोठी अत्याधुनिक साधनसामुग्री किंवा स्टुडिओ आपल्याकडे नाही म्हणून हा दोष दिसतो. पण याला पर्याय मी सांगतो आपल्याला. याला पर्याय म्हणजे सर्व रेकॉर्डिंग आपण कथा झाल्यानंतर यूट्यूबवरती प्रसारित करतो. आपल्या यूट्यूबचा पण मी आपल्याला ईमेल म्हणजे यूट्यूबचा पण ID सांगितलेला आहे. आनंदवन संस्थान संगीत धुळे हा त्याचा ID आहे. या IDवरनं आपण ते यूट्यूबवरती डाउनलोड केल्यानंतर एकदा डाउनलोड केलं की मग अखंड न थांबता आपल्याला ते बघता येईल. मग मागचं पुढचं मागे एखादं वाक्य गेलं तर पुन्हा मागे पुढे करून बघता येईल. त्यामुळे आपल्या सूचनांचं स्वागत आहे. परंतु जर एखाद्याला काही गडबड वाटत असेल तर ती कदाचित ब्रॉडकास्ट करतानाच्या नेटची किंवा आपण डाउनलोड करतानाच्या नेटचा हा प्रॉब्लेम असू शकतो. त्यासाठी पर्यायी आपण यूट्यूबचाही वापर करावा. अधिक लोकांना सांगावं, सबस्क्राईब करावं आणि सगळ्यांनी मिळून हा आनंद घ्यावा. पण ही भागवत कथा आहे जी शताब्दी महोत्सवाची आहे. ही आपल्या एकट्यासाठी तुमच्यासाठी कथा होती आहे हे विसरू नका. या कथेच्या माध्यमातून गोविंद महाराज आपल्या घरी येत आहेत आणि मी शब्दब्रह्माच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. सगळ्यांनी हा आनंद घ्या आणि या आनंदातून तुम्ही स्वतःला अत्यंत प्रेममय करून आनंद व्हा. एवढंच आपल्याला विनंती आहे. पुन्हा एकदा सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. भेटूयात दुपारी 4:15 वाजता. जय श्री कृष्ण.